आता ऑपरेशन सिंदूर झालं, तर यावेळेला वेगळं असं काय घडलं की भारत सरकारने एवढी स्ट्रॉंग ॲक्शन इमिजिएट घेतली? कुठल्याही टुरिस्ट स्पॉटवर कधी हल्ला झाला नाही इतक्या वर्षामध्ये. पॉइंट ब्लँक मारलं लोकांना. टेररिस्ट अटॅक वॉज मेंट टू शो तुम्ही हिंदू आहात का, प्रूव्ह करा, आणि मारले. लोकल हे जे काश्मीरी आहे, म्हणजे तुम्ही म्हणता गोडेवाले आहेत, दुकानदार आहेत, ते सामील आहेत. अशा टाईपचं काम विदाऊट लोकल सपोर्ट होत नाही. अमुक जागी फौज गेली आणि तिथे एन्काउंटर सुरू झालं, पण ती गेली म्हणजे कोणीतरी सांगितलं ना. त्यावेळेला काय परिस्थिती होती? मॉक ड्रिल हे डिफेन्सिव्ह ॲक्शन आहे देशाची. त्याच रात्री तुम्ही अटॅक करा. मग पाकिस्तानला काय वाटलं असेल याचा विचार करा. मला असं वाटतं सुरू झालंय, आता पुढे काय होणार आहे? आता पाकिस्तानची अवस्था त्या वेड्या कुत्र्यासारखी आहे. कोपऱ्यात अडकलाय म्हणतोय, त्याला वाट द्यायला लागणार आहे कुठेतरी बाहेर पडायला. पण अशा जागी पोहोचलोय की आपण आता त्यांना सांगतोय तुमच्यात आहे ताकद तर जॅक टाका. जॅक म्हणजे काय इथे? म्हणजे पाकिस्तान एखादी एअर रेड करेल. सायकोलॉजिकल वीकनेस जर काही असेल तर ती न्यूक्लिअर वॉरची भीती. न्यूक्लिअर वॉरपर्यंत हे केलं तर जे होईल ते इमॅजिन करता येणार नाही. कधी करतील ते? आज ते परिस्थिती अशा वेळेला जर तुम्हाला पंतप्रधानांचा सल्लागार म्हणून नेमलं गेलं, तुम्ही कोणते निर्णय घ्याल? काय करता येईल हे? पाकिस्तान आहे त्याचे 4 तुकडे करा. म्हणजे काय? आणि आपला काय फायदा होणार? पाकिस्तान तर स्ट्रेंथच राहणार नाही ना. ते चीन आणि पाकिस्तान हे एकत्र येतील का भारताविरुद्ध? आहे अशी पॉसिबिलिटी? एकत्र म्हणजे कसं आहे की ऑपरेशन पराक्रम तुम्ही केलं. सगळी तयारी झालेली होती. ऑपरेशन रूम मध्ये वाजपेयी आले होते आणि विचारलं त्यांना व्हेन टू अटॅक. वाजपेयींनी काय सुंदर उत्तर दिले त्यावेळेला. जंग तो मैं आज शुरू कर दूं, लेकिन जब तक मुझे ये पता नहीं कि वो खत्म कहाँ और कैसे होगी, मैं जंग नहीं होने दूंगा. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. आपल्या सगळ्यांच्या आवडत्या सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत भारतीय लष्करातील एक्स मेजर जनरल संजय भिडे सर. काश्मीरमध्ये काउंटर टेररिझम आणि मिलिटरी ऑपरेशन्सचा त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे. काउंटर इन्सर्जन्सीच्या डेल्टा फोर्सचं त्यांनी नेतृत्वसुद्धा केलेलं आहे. चीन आणि पाकिस्तान एकत्र येऊन भारताशी युद्ध करतील का? पाकिस्तान प्रॉक्सी वॉर तर लढत नाही आहे. इंटेलिजन्स फेल्युअर म्हणजे नक्की काय आहे? आणि भारत आता बदला कसा घेणार? अशा अनेक प्रश्नांची जर उत्तरं जाणून घ्यायची असतील तर हा एपिसोड चुकवू नका. अगदी शेवटपर्यंत बघा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला बघूया काश्मीरमधील दहशतवाद, भारताची रणनीती आणि युद्धाचं मानसशास्त्र याबद्दल संजय सर आपल्याला आज काय सांगतायत. नमस्कार संजय सर, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद. आपण 3 दिवसापूर्वी मला मेसेज केला की आज रात्री काहीतरी होणार आहे. काही झालं नाही आणि काल रात्री 1:45 वाजता ऑपरेशन सिंदूर घडलं. आता काश्मीरमध्ये हा संघर्ष कधीचा चालू आहे नाही का? म्हणजे उरी झालं, पुलवामा झालं आणि हा आता पहलगाम अटॅक झाला. तर यावेळेला वेगळं असं काय घडलं की भारत सरकारने एवढी स्ट्रॉंग ॲक्शन इमिजिएट घेतली? काय वेगळं आहे याच्यामध्ये? आपण सुरू करायच्या आधी मला वाटतं फ्रॉम धिस पॉडकास्ट आपण आपले सैन्य दल आणि गव्हर्नमेंट यांचं दोघांचे अभिनंदन केलं पाहिजे की जे इतक्या भारतीयांच्या मनात होतं ते त्यांनी आज करून दाखवलं. त्यामुळे त्यांना एक सॅल्यूट तर मुजरा पाहिजेच पाहिजे. कमिंग ऑन टू पहलगाममध्ये काय झालं वेगळं, लाईक यू राईटली सेड, काश्मीरमध्ये कित्येक वर्ष हे चालू आहे की हिंदू शीख यांना, म्हणजे अगदी 87-88चा काळ सोडला जेव्हा तर मेजर झालं, पण त्यानंतर सुद्धा चालूच होतं. 98मध्ये जास्ती झालं, 2000मध्ये. त्याच्या सगळ्यांमध्ये एक कॉमन होतं विच वॉज की आयदर ते पिलग्रिम्सना मारलेत किंवा बायका मुलांना पण त्याचबरोबर मारले. कुठल्याही टुरिस्ट स्पॉटवर कधी हल्ला झाला नाही इतक्या वर्षामध्ये काश्मीरच्या. तर ह्यावेळेला तर जेव्हा आपण ॲनालायसिस करतो तेव्हा
वन, त्यांनी एक तर टुरिस्ट स्पॉट निवडला, हे जे आधी नव्हतं झालेलं. सेकंडली आधीचे स्ट्राईक जे होते ना, ते लाँग डिस्टन्स स्ट्राईक होते. म्हणजे शेजारी येऊन मारलं असं झालेलं नाही आहे. बॉम्बस्फोट केला, IED स्फोट केला किंवा लांबून फायरिंग केलं. ह्या केसमध्ये त्यांनी पॉईंट ब्लँक मारलं लोकांना. नाव लेट मी टेल यू, पॉईंट ब्लँक एखाद्याला मारायचं ह्याच्यासाठी अतिशय विकृत मानसिक स्ट्रक्चर लागतं. लांबून मारणं जरासं सोपं असतं, हे असं पॉईंट ब्लँक मारणं इट विकृत कम्प्लीट. आणि पर्टिक्युलरली त्यांनी मुलं आणि बायकांना काही केलं नाही. सो दिस केस बिकेम मोर पॉलिटिकल टेररिझम रादर दॅन प्युअर टेररिझम. म्हणजे ह्या ॲक्शनच्या मागे डेफिनेटली काहीतरी एक पॉलिटिकल इंटेंट होता, नॉट ओनली जस्ट की एक टेररिस्ट म्हणून करायचं. इट वॉज अ काइंड ऑफ अ सिग्नल टू द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया की बॉस आता आम्ही हे करणार आहोत म्हणून. हां, पण आता ह्याच्या मागे असं घडलं की आर्मी चीफ त्या मुनीरनी पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये सांगितलं की आता काश्मीर विरुद्ध हल्ला करणार आणि हमासचे लीडर्स पण आले होते. म्हणजे हा पूर्वनियोजित होता का? हल्ला हा पूर्वनियोजित असल्याशिवाय अशा टाईपचा करता येत नाही. लांबून कुठनं तरी एक पिलग्रिमची बस चालली आहे, उडवली, त्याला फारसं नियोजन लागत नाही. पण हा जो हल्ला झाला पहलगामचा, हा नक्की पूर्वनियोजित होता. आणि त्याचे जे इंडिकेशन्स आहेत, म्हणजे मी असं म्हणत नाही की रिपोर्ट मिळाला हमासचा माणूस येऊन गेला, त्यांचा कमांडर कोणतरी, आणि म्हणून लागलीच हे झालं. हे होणार होतं आणि म्हणून हमासचा आला असं म्हणायला हरकत नाही. कारण अशा टाईपचे हल्ले असे 1-2 दिवसात नाही करतायत. त्याच्यासाठी पूर्वनियोजन असतं. आणि मुनीरचं स्टेटमेंट जे आहे ते पॉसिबली जे मी बघतो की हे होणारे हे त्याला अंदाज आहेत. आणि म्हणून त्यांनी आधीच तर हिंदू मुस्लिम इश्यू त्यांनी काढला ह्याच्यात. आणि त्यांचं लक्षात असं सगळेजण आता आपण ॲनालिस्ट बघतो की कुठेतरी हिंदू मुस्लिम वाद सुरू झाला देशात तर देशात अस्थिरता पसरेल. आणि त्याचं म्हणजे हा टेररिस्ट अटॅक वॉज मेंट टू शो की आम्ही तुम्ही विचारतोय तुम्ही हिंदू आहात का, नुसते टुरिस्ट आहात असं म्हणून नाही मारलं त्याने. तुम्ही हिंदू आहात का प्रूव्ह करा, आणि मारले. सो इट वॉज डेफिनेटली अ ॲक्ट ऑफ पॉलिटिकल टेररिझम. आणि म्हणून जे आपण आधी म्हणलात की असं काय वेगळं झालं, हे वेगळं झालं की अशा टाईपचा पॉलिटिकल डायरेक्ट इंडिकेशन ह्या अटॅकमुळे झाला. आणि त्यामुळे आय सपोज गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हॅड टू टेक सम स्पेसिफिक ॲक्शन अगेन्स्ट. पण आत्ता तुम्ही म्हणालात की हे आधीपासून ठरलं असणार त्यांचं. मग आता सगळीकडे असं बोललं जातं की हे इंटेलिजन्स फेल्युअर आहे. तर मला असं विचारायचं आहे, इंटेलिजन्स फेल्युअर म्हणजे आपल्याला माहिती मिळत नाही की आपल्याला माहिती मिळते पण आपण त्याच्यावर ॲक्शन घेत नाही, म्हणजे आपली कुठेतरी स्पाय किंवा काय जे काय आहेत रॉ किंवा ह्यांचं काही इंटेलिजन्स कमी पडला का? येस, आय मस्ट ॲडमिट दॅट. बरेच वर्ष मी काश्मीरमध्ये काम केलं आहे, त्यामुळे इंटेलिजन्स हा काय प्रकार आहे हे मला पूर्ण माहिती आहे. इंटेलिजन्समध्ये 3 निरनिराळे प्रकार असतात. एक असतं ह्युमन इंटेलिजन्स, जे ग्राउंड ऑपरेटिव्स ग्राउंडवरनं कलेक्ट करत असतात. सेकंड इज इलेक्ट्रॉनिक इंटेलिजन्स, जे टेररिस्टचे कम्युनिकेशन सिस्टम्स आहेत त्याच्यावरनं इंटेलिजन्स येत असतं. अँड थर्ड इज ऑफकोर्स स्ट्रॅटेजिक इंटेलिजन्स. ह्या केसमध्ये डेफिनेटली ग्राउंड इंटेलिजन्सचं फेल्युअर मी म्हणेन नक्की. कारण जे कम्युनिकेशन इंटेलिजन्स असतं त्याच्यावरनं इंडिकेशन मिळू शकतात की काहीतरी होणार आहे. जे चॅटर आपण म्हणतो, टेररिस्ट आपापसात बोलतात किंवा टेररिस्ट टू पाकिस्तान बोलतात, त्यांनी इंडिकेशन मिळतं की कुछ होने वाला है. पण ते कुठे ह्याच्यासाठी ग्राउंड इंटेलिजन्स लागतं. आणि ह्या केसमध्ये जे मी ॲनालिसिस करतो की कमीत कमी 3 ते 4 दिवस आधी यांनी त्या एरियाची रेकी केलेली आहे. आणि तेव्हा तिथल्या जे घोडेवाले आहेत किंवा तिथे जे दुकानं चालवतात, टपऱ्या आहेत,
त्या लोकांना याची कल्पना होती नक्की की असं काहीतरी होणार आहे. फेल्युअर कुठे आहे की त्यांच्यापैकी तुम्हाला कोणी पकडता आलेलं नाही, की म्हणजे आय एम सेइंग की डेव्हलप करता आला नाही कि साहब कल वो आए थे वहाँ पे कुछ होने वाला है. सो आणि इट इज अंडरस्टूड ॲट द ग्राउंड लेवल की तुमचे सगळ्यात बेस्ट खबरे आहे ते टपरीवाले घोडेवाले, कारण त्या घोडेवाल्यांचं जीवन आहे याच्यावर. सो इट इज इझी टू कल्टिवेट दीज पीपल अँड पॉसिबली दे फेल्ड इन कल्टिवेटिंग दिस. आणि त्यामुळे हे डेफिनेटली आय लुक ॲट इट ॲज अ इंटेलिजन्स फेल्युअर, नो डाऊट अबाउट इट. पण मग लोकल हे जे काश्मीरी आहे, म्हणजे तुम्ही म्हणता घोडेवाले आहेत, दुकानदार आहेत, ते सामील आहेत? एक मी नेहमी म्हणतो की काश्मीरींना समजायला ना आपल्याला थोडं, आपणही अजून ते काश्मीरी आणि आम्ही भारतीय ह्याच्या चष्म्यातनं आपण त्यांच्याकडे बघत असतो. तसं नाही आहे ते. जितकं आपण त्यांना काश्मीरी काश्मीरी म्हणतो तितकेच ते आपल्याला भारतीय भारतीय म्हणतात. तो त्यामुळे ते आपला चष्मा थोडासा मला वाटतं बदलायला लागेल. आपण एक क्षणभर असं विचार करू की आपल्या महाराष्ट्रातल्या लेट्स से ठाण्यामध्ये घरामध्ये एक बंदूकधारी आला आणि त्यांनी सांगितलं की तू हे काम करायचं आहेस, केलं नाही तर बायकोला मारून टाकेन. काय आपण एक्सपेक्ट करतो त्या माणसाकडनं? त्यांनी ते काम केलं म्हणून तो त्यांच्याशी सामील झाला असं म्हणायचं का असा आहे म्हणून तो करतो? तसंच म्हणून मी म्हणतो की ओके, काश्मीरी जनतेमधले काही लोक आयडिओलॉजिकली असतील, पण मी अजिबात असं म्हणणार नाही की काश्मीरी जनता ह्यांच्या बाजूने आहे. दॅट इज नॉट करेक्ट. इट इज नॉट करेक्ट टू से की मुंबईमध्ये जेव्हा आतंकी हमला झाला तेव्हा कोणीतरी मुंबईमध्ये त्यांना बोटीवरनं आत येऊ दिलं, कुठेतरी लँड झाले म्हणून सगळे मुंबईकर खराब आहेत असं नाही म्हणता येतं. त्यातले दोघं तिघं खराब असतील. सो आय डोंट थिंक काश्मीरीज आर बॅड. पण येस, अशा टाईपचं काम विदाऊट लोकल सपोर्ट होत नाही. सो आय एम ट्राईंग टू व्हेरी ड्रॉ अ लाईन बिटवीन ऑल काश्मीरीज अँड लोकल सपोर्ट. लोकल सपोर्ट येस, लोकल सपोर्टचे ग्रेडेशन्स आहेत. परत बघ, आता जे तिथे ऑपरेट केलेलं आहे ना त्यांना ते कळतं की दबावाखाली झालेला लोकल सपोर्ट एक आहे आणि आयडिओलॉजिकली मोटिवेटेड लोकल सपोर्ट वेगळा आहे. आताच मी म्हणलं ते घोडेवाल्यांना माहिती होतं. आता हे समजायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी घोडेवाले कोण आहेत हे घोडेवाल्यांची जी काही युनियन आहे ते ठरलेलं असतं की अमुक जागी ह्या 20 घोडेवाल्यांनी जायचं. आता ती नावं टेररिस्टना माहिती आहेत की हेच 20 लोक फक्त घोडे घेऊन जातात, 20-30 जे काय असतील ते. नो, इफ दे सेंड देम अ मैसेज कि हमको पता है तुम जाते हो, अगर तुम्हारे से कोई बात हुई तो हम मारेंगे आके. आता त्या घोडेवाल्यांनी काय करायचं? सो जेव्हा आपण म्हणतो लोकल सपोर्ट, आय थिंक हे ग्रेडेशन कळणं जरुरी आहे. आणि जे काश्मीरमध्ये राहिलेत त्यांना हे ग्रेडेशन कळतं. म्हणजे ह्या इव्हेंटनंतर सुद्धा जे तिथे ऑपरेट करतात ना ते सगळे घोडेवाल्यांना अशा नजरेने नाही बघत. पण येस, सपोर्ट होता, ह्याच्याबद्दल काही दुमत नाही. आता तुम्ही काश्मीरमध्ये DG म्हणून काम केलं, ॲडिशनल DG मिलिटरी ऑपरेशन्स आणि काउंटर टेररिझमवर काम केलं आहे. तर तुमचे काश्मीरमधले अनुभव सांगा की तिथला टेररिझम म्हणजे नक्की काय आहे आणि तुम्ही स्वतः काही ऑपरेशन्समध्ये इन्व्हॉल्व असाल ना? ती काश्मीरचा टेररिझम हॅज त्याचे पण निरनिराळे पहलू आहेत. म्हणजे खूप हिस्ट्रीत जाण्याची जरूर नाही. आपण 87मध्ये काय झालं, 88मध्ये काय झालं. बेसिकली द इश्यू इज की इट स्टार्टेड ऑफ बाय अनरेस्ट अगेन्स्ट द इंडियन गव्हर्नन्स, आय विल पुट इट. ते कधी सुरू झालं? अराउंड 87-88 जेव्हा प्रोग्राम चालू झाला त्यांचा. आणि एक बाय 90s इट बिकेम बॅड. म्हणजे ते इतकं वाईट होतं की एक जेव्हा मी ऑपरेट करत असताना एक हिजबुल मुजाहिन, त्यांच्या हिजबुल मुजाहिनचे पण बटालियन्स, कंपनीज, प्लटून अशी ऑर्गनायझेशन होती. त्यांचा बटालियन कमांडर आम्ही पकडला आणि नंतर त्याच्याशी प्रिझनमध्ये तो माझ्याकडेच होता बरेच वर्ष. तर गप्पा मारायचो आम्ही. तो म्हणला की तो तेव्हा कॉलेजमध्ये होता. तो म्हणला अशी एक लाट आली होती की
आज़ादी बस मिलने वाली है. आणि तो म्हणला आम्हाला तेव्हा हा प्रश्न नव्हता आज़ादी मतलब क्या पहले और आज़ादी तो किससे. बट that wave was there. And then Pakistan played their hand and they exploited all these young people. Around 94, 96, 97 मध्ये the foreign element of terrorists from Afghanistan, they started coming in. Coming in म्हणजे pushed by Pakistan. And which is the time where I would say earlier there was at least some kind of a लोकल अपसर्ज, पण 94-95 नंतर इट बिकेम प्युअर टेररिझम. म्हणजे काय? म्हणजे त्याला लोकल अपसर्ज संपत गेलेला होता तोवर. आणि देन ओनली दीज बँड्स ऑफ टेररिस्ट वेर रोमिंग अराउंड हॅरेसिंग पीपल अँड फोर्सिंग देम ऑन पीपल. आणि बाय अबाउट 96-97 when I left the valley for the first time, it was very clear की आझादी is no longer the demand. आझादी म्हणजे त्यांना भारतापासून आझादी पाहिजे पण होती. पाकिस्तानमध्ये नव्हतं जायचं. पाकिस्तानमध्ये जायचं नव्हतं म्हणून ते हिजबुल मुजाहिदीन क्रिएट केलं. आधी जम्मू काश्मीर लिबरेशन फ्रंट होतं. दे वॉन्टेड प्युअर इंडिपेंडन्स. सो पाकिस्तान स्टॉप सपोर्टिंग देम अँड रेज हिजबुल मुजाहिदीन. पाकिस्ताननीच केलं ते. हां, पाकिस्ताननीच केलं. आणि त्याचा तो सलाउद्दीन इंडियन तो गेला 87च्या इलेक्शन नंतर तिकडे. हिजबुल मुजाहिदीन वॉज प्रो पाकिस्तान. पण जेव्हा हिजबुल मुजाहिदीन ऑल्सो स्टार्टेड ब्रेकिंग अप बिकॉज ऑफ कंटिन्यूड ॲक्शन अँड दे स्टॉप हॅव्हिंग इनफ होल्ड, म्हणून मग त्यांनी त्यावेळेला हरकतुल अन्सार नावाची तंजीम सुरू केली जी फॉरेनर्सची होती फक्त. आता ती नाहीशी झाली. मग लष्कर-ए-तोयबा, JEM वगैरे नंतर आले सगळे. So when these Pakistani terrorists started coming in, that time it became त्यांचा जो लिंक होता ना पब्लिकशी तो वीक होत गेला. आधी ये हमारे बच्चे है वाला सीन होता. हळू ये बाहर के हैं. So that started going down. So obviously it became purely a terrorist action and no longer an ideological action. आणि that is why it continued going down continuously. Once that ideological backing संपलं जेव्हा, त्यामुळे आपोआपच ते कमी होत गेलं. माझ्या वेळेला मी बटालियन कमांडर असताना हाऊ मेनी टोटल सरेंडरीज जे माझ्याकडे होते ते 83 सरेंडर्ड इन वन गो आणि बाकीचे मिळून येऊन जाऊन बाय द टाईम आय लेफ्ट ऑलमोस्ट 150-200 सरेंडरीज होते. आम्ही एका वेळेला 50-60 म्हणजे थ्रूआउट द टेन्युअर 50-60 टेररिस्टना मारलं होतं. आजच्या दिवशी 50-60 टेररिस्ट पूर्ण व्हॅलीमध्ये आहेत. आणि त्यावेळेला एवढे होते. त्यावेळेला एवढे होते. मग तुम्ही ते एन्काउंटर म्हणजे त्यावेळेला काय परिस्थिती होती? कारण तुम्ही मला वाटतं डेल्टा फोर्स 14 राष्ट्रीय रायफल्सचं पण नेतृत्व केलं होतं. तर ते सांगा ना की त्यावेळेला जेव्हा ॲक्च्युअल धगधगत होता काश्मीर, त्यावेळेला स्थिती अशी होती सांगायचं तर आमचे पोस्ट होत्या निर्णायक कंपनी पोस्ट. आणि एक आर्मीमध्ये एक प्रोसिजर असते की दर संध्याकाळी ज्युनियर असतो तो आपल्या सिनियरला रेडिओ किंवा टेलिफोनने रिपोर्ट देतो आज दिवसभरात काय झालं काय नाही झालं ते. जर एखाद्या माझ्या पोस्टवर फायरिंग झालं नाही तर तो कंपनी कमांडर म्हणायचा सर आज कुछ प्रॉब्लेम है, आज फायरिंग नहीं हुआ. फायरिंग कुठून? पाकिस्तानकडे? नाही, वी वेर इनसाइड, वी वेर नॉट ऑन द लाईन ऑफ कंट्रोल. आमची बटालियन वर डिप्लॉइड ऑन द नॉर्थ ऑफ वुलर लेक. वुलर लेक जे श्रीनगरच्या उत्तरेला आहे. झेलम जाते तिथे डोंगरांना पडते आणि मग वळून ती पाकिस्तानमध्ये जाते. पण मग ह्या फायरिंग कुठे व्हायचं? हे टेररिस्ट लोक आमच्या पोस्टवर किंवा आमच्या पार्टीजवर फायरिंग करायचे. काय पण कशासाठी? वी वेर फायटिंग ना, आमची लढाई चालू होती त्यांच्याशी. इट वॉज असं नव्हतं की रोजच असायचं रोज. आणि जर फायरिंग झालं नाही तर माझे कंपनी कमांडर मला रिपोर्ट करायचे की आज काहीतरी प्रॉब्लेम आहे, आज फायरिंग नाही झालं अजून दिवसभरात. तो त्या टाईपची अवस्था होती तेव्हा आम्ही जेव्हा तिथे होतो 94 to 96च्या आसपास. आणि तिथे आम्हाला हे ह्युमन इंटेलिजन्सचं जे म्हटलो ना मी,
आम्ही ते इतके लोक कल्टिवेट केली आम्ही त्या 2 वर्षामध्ये, की आम्हाला इन्फॉर्मेशन येत राहते. आणि असं नाही की आत्ता येत नाही आहे. आपण आता सारखं वाचतो पेपरमध्ये ह्याच्यावर की अमुक जागी फौज गेली आणि तिथे एन्काउंटर सुरू झालं. पण ती गेली म्हणजे कोणीतरी सांगितलं ना. म्हणजे हे अलिखित असतं. म्हणजे ह्युमन इंटेलिजन्स आत्ताही मिळतो आहे लोकांना. मी त्या पहलगाम इन्सिडेंटच्या बाबतीत सांगितलं की त्याचा नव्हता मिळालेला कदाचित, पण बाकी ठिकाणी करतायत तेच लोक कामं. तर त्यामुळे तेव्हा जे आहे ना ते प्रॉब्लेम 2 प्रकारचे आम्हाला फेस होते, की एक तर पब्लिकला आपल्या बाजूनी घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर टेररिस्टनाही संपवायचं आहे. त्यामुळे ते खूप बॅलन्सिंग ॲक्ट करायला लागत होते आम्हाला, की कुठल्याही ऑपरेशनमध्ये पब्लिकला त्रास नाही झाला पाहिजे आणि पर्टिक्युलरली वृद्ध आणि बायकांना नाही त्रास व्हायला पाहिजे. त्यामुळे ते असं फार नाजूक वेळ होती ती. पण नक्की आम्ही त्यात यश मिळवलं हे खरं आहे त्यात. किती दहशतवाद्यांना तुम्ही ठार See, केलं असं म्हणता येईल? माझ्या तिथे 4 टेन्युअर झाले. बांदीपूरमध्ये 2, श्रीनगरमध्ये 1 आणि एक डोडा एरियामध्ये 1. तर सगळ्यामध्ये मिळून साधारण 300 दहशतवादी माझ्या हाताखालच्या लोकांनी संपवलेले असतील. आणि ते सगळे पाकिस्तानी होते की ते बाहेरचे पण होते? नाही, आपलेही होते, लोकल पण होते त्याच्यात, पाकिस्तानी पण होते. म्हणजे सुरुवातीच्या काळात मी जसं म्हटलं जास्ती कंटेंट लोकल होता. मग हळूहळू पाकिस्तानी आणि अफगाणी ही लोक मंडळी यायला लागली. त्यामुळे जे 94 ते 2012 2008 ह्या काळामध्ये साधारणपणे 300 तरी डायरेक्टली म्हणजे माझ्या हाताखालच्या लोकांनी संपवले असतील. मग हळूहळू कमी होत गेला का? म्हणजे टेररिझम म्हणजे नक्की काय, म्हणजे काय व्याख्या आहे त्याची? साधं सरळ म्हणजे टेररिझम म्हणजे आपलं जे उद्देश आहे ते पूर्ण करायसाठी दुसऱ्याला घाबरवायचं. सो इन व्हेरी सिम्पल टर्म्स टेररिझम इज टू टेरराईज. आणि त्याच्यामध्ये 2 पहलू असतात. एक, तुम्ही पॉप्युलेशनला टेरराईज करता आणि दुसरं तुम्ही डिसिजन मेकर्सना टेरराईज करता. आता पॉलिटिकल स्टेटमेंट करू नये, पण पार्लमेंट हल्ल्यानंतर आय वुड से दे मॅनेज टू टेरराईज आवर गव्हर्नमेंट. सो त्यामुळे ते 2 टेररिझमचे 2 आहेत. एक तर पॉप्युलेशनला टेरराईज करता आणि दुसरं तुम्ही डिसिजन मेकर्सना टेरराईज करता, की अरे बापरे आता आपण काय केलं तर अजून काय होईल. तर टेररिझममध्ये असा स्पेक्ट्रम असतो, तो फक्त एका माणसाला टेरराईज करत नाहीत ते, त्या डिसिजन मेकरवर टेररिझमचा इफेक्ट पडतो त्याचा. पार्लमेंटवर हल्ला झाला तेव्हा तुम्ही होतात का? त्यावेळेला मी श्रीनगरमध्ये होतो आणि त्यावेळेला मी जे असं बॉर्डरच्या पलीकडे जे आपण ॲक्शन्स करतो ते डील करणारा स्टाफ ऑफिसर होतो. आणि त्यामुळे पराक्रमची जी काय तयारी काश्मीर खोऱ्यामधनं होणार होती त्याचं मी असं नाही म्हणत सगळं प्लॅनिंग मी केलं, पण आय वॉज वन ऑफ द पर्सन की जे काय असतं प्लॅनिंग जरा सांगा. प्लॅनिंगमध्ये बऱ्याच गोष्टी येतात. एक तर येतं की आधी आपल्याला आपल्याजवळ काय आहे आणि त्यातनं काय आपल्याला अचीव करता येईल हे आपण ॲनालिसिस करतो. मग ते जे अचीव करता येईल, समजा आजच्या ह्याने सांगू तर काश्मीर खोऱ्यामध्ये जी काय आर्मी आहे, जे काय फोर्सेस आहेत, त्यांच्या हिशोबाने आपल्याला 2 किलोमीटरपर्यंत कॅप्चर करता येईल असं गृहीत धरू आपण त्यांच्या बाजूला. मग आधी आपण त्या प्लॅनिंगमध्ये त्याचा विचार करतो 2 किलोमीटर जाऊन काही होणार आहे का फायदा आपल्याला. आणि तिथनं मग ते सगळं प्लॅन चालू होतं. होणार असेल तर मग त्यासाठी काय लागेल, ॲम्युनिशन किती लागेल, माणसं किती लागतील, लॉजिस्टिक काय काय लागेल, हे सगळं प्लॅनिंग चालू राहतं. मग ऑपरेशन पराक्रम तुम्ही केलं. हो.
तो आणि मग तो प्लॅन थोडासा क्रिस्टलाइज व्हायला लागला की मग तो निर्णय सिनियर्स पुढे मांडला जातो की आम्हाला वाटतंय की आम्हाला हे असं असं करता येईल. मग ते ओव्हरऑल पिक्चरमध्ये ते डिस्कस करतात आणि डिसाईड करतात की हे करायचं की नाही. तो त्यामुळे ते इट इज सायन्स आहे त्याच्यामागे. नाही, मला सांगा ना, मला खूप इंटरेस्ट आहे ऑपरेशन पराक्रम. म्हणजे तुम्ही ॲक्च्युली नक्की काय केलं, ऑन ग्राउंड काय केलं? आम्ही तयार होतो सगळं करायला आणि मी एक इंटरेस्टिंग 2 ठिकाणी मी ऑलरेडी हे स्टेटमेंट केलं आहे, पण आय मस्ट से इट बिकॉज मला त्या माणसाबद्दल खूप आदर आहे. सगळी तयारी झालेली होती आणि आमच्या ऑपरेशन रूममध्ये वाजपेयी आले होते आणि त्यांना ब्रीफिंग होतं. ऑब्व्हियसली मी हेरसे सांगत नाही, मी स्वतः जे पाहिलं आहे ते सांगतो. आणि एक नॉर्दर्न आर्मी कमांडर तेव्हा जे होते त्यांनी विचारलं त्यांना कि सर व्हेन हम तो तयार आहे, वेन टू अटॅक. व्हेन टू अटॅक. वाजपेयींनी काय सुंदर उत्तर दिले त्यावेळेला. ते म्हणले जनरल साहब जंग तो मैं आज शुरू कर दूं, लेकिन जब तक मुझे ये पता नहीं कि वो खत्म कहाँ और कैसे होगी मैं जंग नहीं होने दूंगा. त्यामुळे पराक्रम जे ऑपरेशन आपण म्हणतो दॅट वॉज, त्याला आपण तयार होतो, निरनिराळे ऑप्शन्स करायला तयार होतो, पण त्यातनं निष्पन्न काय निघणार हे आणि हे जोवर क्लिअर होत नव्हतं तोवर ते ऑपरेशन जाऊ शकला नाही पुढे. पण आता पंतप्रधान मोदीजींनी सांगितलं की मी मिलिटरीला फ्री हँड दिलेला आहे. तर जेव्हा आपण फ्री हँड म्हणतो म्हणजे शेवटी एक लास्ट कमांड असते ती मोदीजींकडनंच येणार. तर फ्री हँडमध्ये कोणते अधिकार येतात? म्हणजे आपण ऐकतो ना की ते हॉट परस्यूट किंवा न्यूट्रलाइज केलं, तर त्याच्यामध्ये कोणकोणते असे अधिकार येतात आणि तुम्हाला असा कधी एक फ्री हँड दिला गेला आहे का? खरं सांगू का, हे फ्री हँड हे फार कॉस्मेटिक स्टेटमेंट आहे हे, आणि हे पब्लिकसाठी स्टेटमेंट आहे. प्रत्येक वेळेला आर्मीला किंवा एअरफोर्सला, नेव्हीला कुठल्याही परिस्थितीमध्ये एक रिस्ट्रिक्शन असतं. एक आपण त्याला टर्म ऑफ रेफरन्स म्हणतो की ह्या चौकटीमध्ये तुम्ही काही करू शकता. ती चौकट आखून द्यायचं काम जे आहे ते गव्हर्नमेंटकडे राहतं. आता कारगिलच्या युद्धामध्ये तेव्हाच्या गव्हर्नमेंटने सांगितलं लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस करायची नाही. एक टर्म ऑफ रेफरन्स त्यावेळेस दिला होता आणि त्याच्यामध्ये फ्री हँड आहे तुम्हाला. सो फ्री हँड हे एक फार म्हणजे ह्याला काही अर्थ नाही आहे या स्टेटमेंटला मिलिटरली. कारण टर्म ऑफ रेफरन्स हे आपल्या सिस्टममध्ये, आर्किटेक्चरमध्ये गव्हर्नमेंटनेच ठरवायचं असतं. हां, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स त्यांना सजेस्ट करू शकतात की आपल्याला जर हे अचीव करायचं आहे तर आपल्याला असं असं करायला लागेल. त्याच्यामध्ये त्यांना काय रिस्ट्रिक्शन्स आणि टर्म ऑफ रेफरन्स घालायचं हे गव्हर्नमेंटनेच ठरवायचं असतं. त्यामुळे फ्री हँड दिलं हे जे स्टेटमेंट आहे ना, हे जेव्हा आपण सिंदूरबद्दल बोलू ना तेव्हा या स्टेटमेंटचं मिनिंग सांगेन मी. हां, मला तेच ह्याच्या मागे म्हणायचं काय आहे. आहे ते. कारण की जेव्हा आपण फ्री हँड म्हणतो म्हणजे ह्याचा अर्थ काय, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स या तिघा चीफनी मिळून मग तुम्ही एअर स्ट्राईक करा, तुम्ही ॲक्च्युली जाऊन घुसा, लाईन LOC क्रॉस करा, मग हे निर्णय नाही घेऊ शकत मिलिटरी? नाही घेऊ शकत. कारण मिलिटरीकडे हा फ्री हँड नाही आहे की आपण आपल्या देशाला युद्धात ओढून नेतोय. हा फ्री हँड नाही आहे. युद्धात ओढून न्यायचं का नाही न्यायचं देशाला हा निर्णय हा प्रधानमंत्रीच करतो. आर्मी, नेव्ही, एअरफोर्स आपल्याहून युद्ध सुरू करू शकत नाही. त्यामुळे ह्या फ्री हँडचं आपण जेव्हा पुढं या आजच्या इश्यूबद्दल बोलू तेव्हा ते फार इंटरेस्टिंग कॉनोटेशन आहे या फ्री हँडचं. आता ऑपरेशन सिंदूर झालं. मला तर सिंदूर हे नाव भयंकर आवडलेलं आहे. म्हणजे आपल्या देशाची सार्वभौमता जिथे आहे. तर आता हे तर एक मला असं वाटतं सुरू झालं आहे. आता पुढे काय होणार आहे? म्हणजे सगळ्या फक्त देशाचं नाही जगाचं लक्ष लागलेलं आहे आणि प्रत्येकाचे इंटरेस्ट वेगवेगळे आहेत. आपण पुढे काय होईल ह्याच्या आधी एक विषय मी बोलू इच्छितो जो
आता रोज सिंदूरवर सारखं चालूच राहील टी व्हीवर, निरनिळ्या माध्यमांवर. पण ह्याची जी बॅकग्राऊंड आहे ना ती फार इंटरेस्टिंग आहे. आणि ती अशी आहे की ज्याला मी आपल्या प्रधानमंत्रींना पूर्ण श्रेय देतो. मास्टर क्लास आहे हा. आणि त्यांनी हेच सर्जिकल स्ट्राईकच्या वेळेला केलं होतं आणि तेच परत आता दिसतं. आता मी तुम्हाला सांगतो, सिक्वेन्स बघा सगळा. आधी निषेध झाला, मग झाला की करारा जवाब देंगे, तत्सम. पाणी थांबवलं. नाही, आधी करारा जवाब देंगे. नंतर डिप्लोमॅटिक चालू झाला प्रेशर, तुमचे डिप्लोमॅट्स परत, आमचे डिप्लोमॅट्स परत. हे सगळं पाकिस्तानने जेव्हा हे घडवून आणलं पहलगाम, तेव्हा त्यांच्या ॲनालिसिसमध्ये हे होणार, हे गृहीत असणार. त्यामुळे त्यांना वाटलं ठीक आहे, हे नॉर्मल चालू आहे. नंतर त्यांनी सिंधू करार अबेन्समध्ये ठेवला. जे ॲनालिस्ट आहेत ना त्यांना माहिती आहे की ह्या अबेन्समध्ये ठेवायच्या ह्याला काही मिनिंग नाही. त्याचं कारण असं आहे की जे पाणी झेलम आणि चिनाबमधनं पाकिस्तानमध्ये जातं ते थांबवायची कपॅसिटीच नाही आहे आपल्याकडे. आज ते म्हणत आहेत बगलियारमध्ये थांबवलं. बगलियार धरणाच्या बरोबर वरती माझं घर होतं जेव्हा मी डेल्टा फोर्समध्ये होतो, आणि तेव्हाच ते कन्स्ट्रक्शन झालं. प्रत्येक धरणाची एक कपॅसिटी असते. इनडेफिनेटली पाणी नाही थांबवता येत, धरण फुटेल ते. त्यामुळे जे ॲनालिस्ट आहेत त्यांना हेही कळत होतं की आपलं पब्लिकसाठी आहे हा प्रकार, एक 2-4 दिवस थांबेल, अजून किती थांबेल, धरण भरत झालं तर शेवटी सोडायलाच लागेल ना पाणी. त्यामुळे इंडिकेशन काय देत होते हे लोक की आम्ही ह्याच्यात आहोत. आणि त्याच्यामध्ये जो आर्मीला फ्री हँड दिला ना, हे स्टेटमेंट फार महत्त्वाचं आहे. कारण ह्या स्टेटमेंटने त्यांना आणि आपल्या पॉलिटिशियन्सना सुद्धा की जर काही केलं नाही मी, जे मला करता येत नाही आहे, तर चूक ह्यांची. बोट दाखवायला त्यांनी एक तयार केला की मी यांना फ्री हँड दिला होता, ते मला म्हणले काही आम्हाला करता येणार नाही म्हणून मी काही केलं नाही. चूक मिलिटरीची. असं चूक मिलिटरीची, असं एक पॉलिटिकल त्यांनी निर्माण केलंय, असं ॲनालिसिस झालं. त्यानंतर 2 दिवसांनी डिफेन्स मिनिस्टर म्हणला नाही, फ्री हँड असला तरी मी बघतोय काय करणार आहेत वगैरे. पण प्राईम मिनिस्टरचं स्टेटमेंट मग लागली झालं सुरू, हा गायबच आहे, अमुक आहे, चपनींचा छाती कुठे गेली वगैरे सगळं चालू झालं. आणि 2 इश्यूज जे आहेत, एक म्हणजे परवा संध्याकाळी दिवसभर 9 ते 9:30 वेस्टर्न फ्रंट राजस्थानवर एक्सटेन्सिव्ह एअर एक्सरसाइज केला. त्याच्या आधी लाहोरमध्ये विमानतळावरचे जे एअर डिफेन्स सिस्टम आहे ती डिस्ट्रॉय केली आपण किंवा करवली आपण. तर हे कोणी पाहिलं नाही. तर हे एअर डिफेन्स एक्सरसाइज जेव्हा आपण म्हणतो तेव्हा, आणि द बेस्ट मास्टर स्ट्रोक वॉज आज 7 तारखेला मॉक ड्रिल. आता मॉक ड्रिल हा एक डिफेन्सिव्ह ॲक्शन आहे देशाची. मॉक ड्रिल हे ऑफेन्सिव्ह नाही आहे. मॉक ड्रिल आपण तयार करतोय आपल्या सिटीजनना की उद्या पाकिस्तानने अटॅक केला तर आपण हे करायचं, सायरन वाजवायचा रात्र व्हॉटेवर. तो इंडिकेशन परत की आम्ही डिफेन्सिव्ह आहोत, आणि त्याच रात्री तुम्ही अटॅक करता. द होल सिक्वेन्स त्यांनी इतका ब्युटिफुली मॅनेज केला की अपोजिंग साईडला कळलंच नाही की आता कधी हे होत आहे. आणि अजून एक मी गोष्ट सांगतो, जेव्हा आपण एअर एक्सरसाइज म्हणतो ना, आज आता माहिती आहे आपल्याला की मिसाईल स्ट्राईक केला वगैरे. हे जे मिसाईल आहेत ते 70 किलोमीटर, काही 250 किलोमीटर, काही 30 किलोमीटर ह्या रेंजचे असतात. ते असं नसतं की एखाद्या विमानाने जायचं आणि नुसतं बटन दाबायचं ते जायला लागतं. त्याला लॉन्च करायची एक विमानाची ॲटिट्यूड डेव्हलप करायला लागते.
एका पर्टिक्युलर अँगल, एका पर्टिक्युलर स्पीड, एका पर्टिक्युलर हाईट हे अचीव करायला लागतं आणि मग ते मिसाईल रिलीज करायला लागतं. व्हॉट दे डेड वॉज की काल त्यांनी ते आधी दिवसभर प्रॅक्टिस केलं आणि रात्री रिलीज केलं. सो त्यामुळे हे जे सिक्वेन्सिंग आहे ना, हे पुढे फारसं डिस्कशनमध्ये येणार नाही. ते आता डिस्कशन हेच राहील, किती मेले, किती हरले, कोण आलं, कोण गेलं. पण काही मिसाईल्स ही फार लांबून आणि स्ट्रेट ट्रॅजेक्टरीमध्ये जातात ना. हो, जातात ना, पण ते सुद्धा असे नुसते नाही की एक विमाने सोडलं. ते विमान एका पर्टिक्युलर अँगल, एका पर्टिक्युलर एअर स्पीड, एका पर्टिक्युलर हाईटला असायला लागतं आणि मग ते रिलीज केलं तर देन दॅट ते मिसाईल टेक्स ऑन. पण ते हल्ली ते शिपवरून, प्लेनवरनं, जेटवरनं पण लॉन्च करता येतं ना. क्रूज क्रूज मिसाईल. मिसाईल. पण ते शिपला सुद्धा एका म्हणजे जर आपण शिपचा विचार केला तर त्याला सुद्धा एका पर्टिक्युलर डायरेक्शनमध्ये वळायला लागतं, डिपेंडिंग की वारं कुठनं आहे, वेव्स कसे आहेत, स्टॅबिलिटी कुठे आहे, ते करून त्याला लॉन्च करायला लागतं. तर सेम विमानाचंही आहे. असं नुसतं विमान उडता उडता लॉन्च नाही करता येत. त्यामुळे हे सरप्राईज आपण अचीव केलं ना. आणि मी म्हटलं तसं की मॉक ड्रिल जेव्हा त्यांनी अनाऊन्स केला तेव्हा मी फॉलो करत होतो, पण तेव्हाच मी म्हटलं नाही, हे म्हणजे अजून 1-2 दिवसांनी होणार, इतक्यात होणार नाही. कारण मॉक ड्रिल इज अ डिफेन्सिव्ह आयटम. म्हणजे मी फॉलो करत असताना सुद्धा मला असं वाटलं, मग पाकिस्तानला काय वाटलं असेल याचा विचार करा. तो तर म्हटला असेल, अरे अजून हे तर आपल्याच घरातले सायरन वाजवायच्या तयारीत आहेत, आपण आज काळजी करायचं कारण नाही. मास्टर स्ट्रोक ॲब्सोल्युटली. सो हे जे सिक्वेन्सिंग आहे ना, हे फारसं डिस्कशनमध्ये येत नाही पुढे. आता ह्याच्या पुढचे जे मीडियावर हे सगळं ॲनालिसिस नाही येणार. पण आता काय वाटतं तुम्हाला? आता काय होणार? एक ऑपरेशन सिंदूर झालं. म्हणजे मी तुम्हाला एक असा एक थिओरिटिकल प्रश्न विचारते, की जर तुम्हाला या वेळेला, आता ही युद्धजन्य परिस्थिती आहे, अशा वेळेला जर तुम्हाला पंतप्रधानांचा सल्लागार म्हणून नेमलं गेलं, तर तुम्ही म्हणजे आपण जे बघितलं, आर्थिक आहे, लष्करी आहे, राजनैतिक आहे, फार महत्त्वाचं आहे. अशा वेगवेगळ्या स्तरावर तुम्ही कोणते निर्णय घ्याल? असं एक वेगवेगळ्या स्तरावर. खरं जर आपण पाहिलं ना, तर हे युद्ध आता ऑलरेडी ह्या सर्व स्तरांवर चालू आहे योग्यरित्या. मी एक जे आत्तापर्यंतचं ॲनालिसिस आहे ते सांगतो मी. इन्फॉर्मेशन वॉरफेअरमध्ये आपण पाकिस्तानला ऑलरेडी मागे टाकलेलं आहे ह्या विषयावर, की ते जे काय इन्फॉर्मेशन रिलीज करतायत, सोशल मीडिया म्हणा, कशावरही म्हणा, आणि आपण जे काय रिलीज करतोय त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन वॉरफेअर इज समथिंग लाईक दिस. इट हॅज टू, त्याला एक बेस खऱ्याचा लागतो. मी उगाच उठून काही म्हणायला लागलो तर ते इन्फॉर्मेशन वॉरफेअर होत नाही. प्रॉपगंडा करायचा असेल तरी काहीतरी कुठेतरी खरं लागतं, मग त्याच्यावर तुम्ही बिल्डअप करता प्रॉपगंडा. तो त्याच्यामध्ये आपण बरेच पुढे आहोत पाकिस्तानच्या ह्याच्यामध्ये. डिप्लोमॅटिकली वी आर क्वाईट फर्म. कारण पाकिस्तानची जी कंडिशन आहे आणि त्यांचा जो टेररिझमसाठी सपोर्ट आहे तो जगाला माहिती आहे. त्यामुळे डिप्लोमॅटिक ह्याच्यामध्ये मला वाटतं की जे आत्ता गव्हर्नमेंट करते ते दे आर डुईंग वेल. राहिली गोष्ट मिलिटरी ऑप्शनची. ह्याच्यात 2 ऑप्शन्स येतात. एक, आपण पाकिस्तान आर्मीला ठोकायचं का आपण टेररिस्ट कॅम्प्सना ठोकायचं, हे आपल्याला वेग करायला लागलं. पाकिस्तान आर्मीला ठोकायचं जे काम आहे तेही इतक्या सोपं करता आलं असतं, पण त्याच्यामध्ये जो मुनीर आहे तिथला तो म्हणू शकतो की आता आर्मीवर अटॅक केला आहे म्हणून आम्ही पण अटॅक करणार. सो त्याच्यामधला रिस्क एलिमेंट आहे. आणि राहिली गोष्ट आता पुढे काय मिलिटरी ह्याची. मी साधं एक 52 पत्त्यांचं उदाहरण घेऊन समजावतोय, अगदी सोपं उदाहरण आहे.
सर्जिकल स्ट्राईक आपण जेव्हा केली तेव्हा लेट्स से आपण पंजी टाकली, त्याच्यावर त्यांनी इस्पिकची पंजी टाकली, मग छक्की टाकली, मग आपण सत्ती टाकली, गोष्ट संपली. बालाकोट स्ट्राईक जेव्हा आपण केलं तेव्हा आपण 8 टाकली, त्यांनी न्यायला टाकलं, संपलं. आता आपण काय केलंय, आपण ती जी लॅडर आहे ना, त्या लॅडरवर आपण अशा जागी पोचलोय की आपण आता त्यांना सांगतोय दम असेल तुमच्यामध्ये तर पुढचं आम्ही द्यायला टाकलंय, तुमच्यात आहे ताकद तर जॅक टाका. जॅक म्हणजे काय इथे? म्हणजे गुलाम टाका. नाही ते बरोबर आहे, पण आता काय त्यांना आपण त्यांच्या टेररिस्ट कॅम्पवर हल्ला केला हे त्यांनी ॲक्सेप्ट केलंय. म्हणजे असं ते म्हणले नाहीत की आमच्या आर्मी कॅम्पला नाही, पण त्यांना कल्पना असणारच ना या सगळ्याची, त्यांचा पण एक इंटेलिजन्स आहेच ना. आहेच ना. पण आता त्यांना काय करायला लागेल, त्यांना आता जर गुलाम टाकायचा असेल तर त्यांना मुंबई, दिल्ली, अमृतसर ह्याच्यावर हल्ला करण्याशिवाय गत्यंतरच नाही. वापरतील न्यूक्लिअर मिसाईल. न्यूक्लिअर नाही म्हणते मी, अजून जॅक टाकायची अजून जॅक, बोलतोय मी. अच्छा, ट्रम्प कार्ड राहिलंय. तर त्यामुळे आता आपण त्यांना दाखवलंय की आम्ही हे हल्ला टाकला, ह्याच्यावर तुम्हाला काय करता येईल ते करा तुम्ही. म्हणजे आपण वाट बघतोय त्यांच्या रिस्पॉन्सची. आपण त्यांना दम दिला की आम्हाला आता काही करायचं नाही, आज सकाळपासून बोंब मारतोय आपण, आम्हाला जे करायचं होतं ते केलं, तुम्हाला काय करता येईल सांगा. आता समजा त्यांनी जॅक टाकला, अमृतसरवर किंवा काय मुंबईवर अटॅक केला नॉर्मल वेपन्सनी, न्यूक्लिअर मी अजून येतच नाही. नॉर्मल वेपन पण त्यांना आत घुसायला लागेल ना. त्यांच्याकडे 2-4 मिसाईल आहेत, गौरी आहे, फलाना आहे, ते टाकतील. अच्छा. सो वन्स दे डू दॅट, माझ्याकडे राणी आहे ना, मग मी रावळपिंडीला टाकू शकतो, मी कराचीवर टाकू शकतो, मी ग्वादरला टाकून त्यांचं सगळं ध्वस्त करू शकतो. जर आज मी LOC क्रॉस केल्याशिवाय मी 200 किलोमीटर आत मारू शकतो, तर मला कराची हार्बर डिस्ट्रॉय करायला काही प्रॉब्लेम नाही आहे. तो आपण त्यांना आता अशा स्थितीत आणलं आहे की एस्केलेट करायचं असेल तुम्ही करा, मग बघा मी काय करतो ते. आणि राहिली गोष्ट न्यूक्लिअर वेपन्सची, जे एक म्हणजे पूर्वीच्या काळी सुद्धा युद्ध करताना कायम की न्यूक्लिअर पॉवर्स आहेत, आणि पण कारगिलमध्ये हे आपल्याला आधीच आपल्या ॲनालिसिसमध्ये होतं आहे की न्यूक्लिअर पॉवर्स कॅन ऑल्सो फाईट विदाउट युझिंग न्यूक्लिअर वेपन्स. कारण काय होतं ना, जेव्हा एस्केलेटरी लॅडर चालू होते, आज UK, USA, फ्रान्स, सौदी अरेबिया सगळ्यांनी भारताच्या बाजूने स्टेटमेंट केलं आहे. एक स्टेटमेंट आहे, फॉरगेट कोणी केलं, फार इंटरेस्टिंग आहे. त्यांनी पाकिस्तानला विचारलं आहे की तुम्ही 2 महिने पहिले जे टेररिस्ट तुमच्याकडे येतात म्हणून अफगाणिस्तानवर हल्ला केलात, एअर अटॅक केलात, मग आता तुम्ही हे तेच झालं तर आता तुम्हाला काय त्रास होतोय. सो ॲट द मोमेंट आपण ध्यायला टाकलंय, त्यांना सांगितलं तुम्हाला काय करायचं ते करा, बाकी मग आम्ही बघतो. जेव्हा ही लॅडर चालायला लागते तेव्हा बऱ्याच ॲनालिस्टचं असं मत असतं की ते त्यांचा मोमेंटम स्वतःच येतो आपोआप आणि ते वर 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 जात राहतं. इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये असं होत नाही. प्रत्येक स्टेपला इंटरनॅशनल कम्युनिटीचा रिस्पॉन्स निराळा होईल. समजा एक उदाहरण घेऊ आपण, पाकिस्तानने उद्या अमृतसर आणि मुंबईवर मिसाईल अटॅक केले. आज चायनाचं जो आहे स्टेटमेंट ते तसं येणार नाही. मग चायना म्हणेल नाही, हे जे काय झालं हे बरोबर नाही झालं. कारण चायनालाही माहिती आहे की एस्केलेटरी लॅडरचं नेक्स्ट स्टेप इज गोइंग टू बी वर्स. त्यामुळे जो कोण पुढचं पाऊल घेईल त्याला आपोआप इंटरनॅशनल प्रेशर येत राहील. आणि माझं असं ॲनालिसिस आहे की इट विल नॉट गो टू न्यूक्लिअर लेवल्स. जे आत्ता आहे, जे काय आत्ताची स्थिती आहे, ते न्यूक्लिअर लेवलला जाणं शक्यच नाही.
फक्त याच्यामध्ये एक असतं, जेव्हा आपण एका वेड्या कुत्र्याला कोपऱ्यात अडकवतो ना, तेव्हा त्याला पळून द्यायची वाट पण द्यायला लागते. तर आता पाकिस्तानची अवस्था त्या वेड्या कुत्र्यासारखी आहे, कोपऱ्यात अडकलाय, भुंकतोय, पण त्याला वाट द्यायला लागणार आहे कुठेतरी बाहेर पडायला. आणि ती वाट 3 गोष्टींनी येऊ शकते. इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडनं त्यांना ॲश्युरन्स मिळू शकतं की तुम्ही अजून काही कटकट करू नका, आता ड्यू आहे तुम्हाला लोन, ते आम्ही रिलीज करू. USA आणि रशिया मिलिटरी त्या मुनीर खान पार्टीला देऊ शकतं की जास्ती काही बोलायचं नाही, नाहीतर जे काय मिळते तेही बंद होईल. पण मुनीर खान मग म्हणेल की आम्हालाही काहीतरी करायला लागेल ना, आमच्या देशाला सुद्धा आम्हाला दाखवायचंच आहे की, नाहीतर ते म्हणतील तुम्ही काय केलं, ते आत येऊन गेले. तिथे डील होईल की ओके तुम्ही इथपर्यंत काही केलं तर आम्ही करणार नाही, त्याच्यावर जाऊ देणार नाही. तो दॅट इज हाऊ हे इंटरप्ले होणार आहे की पाकिस्तान एखादी एअर रेड करेल असं वाटतं. हो, आणि दॅट विल बी फेस सेव्हिंग त्यांच्यासाठी की इंडिया आमच्याकडे आली, आता आम्ही पण गेलो, आता आम्ही रिस्ट्रेंट करणार आहोत. आता तुम्ही पुढे काय करायचं ते करा. नाही, आता झालं गेलं विसरून जा असं, कारण त्यांनाही काहीतरी करायला लागेल. नुसतं आर्टिलरी शेलिंगने होणार नाही आहे. एखादं मिसाईल, एखादी एअर रेड आपल्या इंटिरियरमध्ये कुठेतरी, आय एम नॉट सेइंग दिल्ली मुंबई वगैरे, पण कुठेतरी छोट्याशा गावावर काहीतरी ते करतील. आणि ते एक्सपेक्ट करायला पाहिजे. कधी करतील ते? रिस्पॉन्स टाइम काय असतो? मला असं वाटतं की आज ते परिस्थिती करतील, आता ते बोलायला सुरुवात करतील निर्णय लोकांशी, आणि उद्या किंवा परवा एखादा स्ट्राईक होईल. निरनिराळे लोक म्हणजे फॉरेन लोक जे इन्फ्लुएन्स करणारी आहेत, त्यांना सपोर्ट करणारी, नॉन सपोर्ट करणारे सुद्धा. म्हणजे मी जे हे सगळं म्हणलं, हेच आता कूटनीतीमध्ये ते बोलायला सुरुवात करतील USAशी, UKशी, चायनाशी. US आणि युरोप यांनी नेहमीच पाकिस्तानबद्दल दुटप्पी भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून आपण म्हणतो ना, मोदीजींनी जी सॉफ्ट पॉवर डेव्हलप केलेली आहे G20 ब्रिक्समध्ये, तर त्याचा उपयोग होईल का आपल्याला त्यांच्या विरुद्ध, पाकिस्तान विरुद्ध एक इंटरनॅशनल एक मत निर्माण करायला? मत निर्माण केलेलंच आहे ऑलरेडी. ते हेच मला वाटतं की मोदी सरकारचं आणि जयशंकरजीचं आपण कौतुक करायला पाहिजे की गेल्या 10 वर्षात जितकं पाकिस्तानला त्यांनी कोंडीत घेतलं आहे, आणि इंटरनॅशनल सगळे करता, युनायटेड नेशन्समध्ये त्यांनी स्वतः प्रस्ताव आणला की क्लोज डोअर मीटिंग घ्या. कारण पाकिस्तान युनायटेड नेशनल सिक्युरिटी काउन्सिलचा आज टेम्पररी मेंबर आहे. तिथंही त्यांना हेच विचारलं किंवा तुम्हीच टेररिझम करताय, तुम्ही का असं बोलताय. म्हणजे त्यांची कोंडी झालेली आहे. दुसरं काय असतं ना, इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये कुठलाही देश परमनंटली इम्पॉर्टंट नसतो. 15-20 वर्षापूर्वी पाकिस्तानची रिक्वायरमेंट अमेरिकेला होती अफगाणिस्तानमध्ये लढाईसाठी, म्हणून त्यांनी त्यांच्या पाठीवर हात ठेवला. आज त्याची जरूर नाही आहे, म्हणून त्यांनी हात काढून घेतला. जेव्हा USAनी हात ठेवला होता तेव्हा चायनाने हात ठेवला नव्हता. आता चायनाला त्यांची जरूर आहे, म्हणून चायनाने त्याच्यावर हात ठेवला. चायनाला का जरूर आहे? कारण चायनाला ग्वादर पोर्ट जर त्यांच्याकडे आला, जो डेव्हलप करतायत तो, तर त्यांना थेट खाडी क्षेत्रात एक मोठं मिलिटरी हार्बर मिळतो. आणि जर त्यांचा चायना पाक इकॉनॉमिक कॉरिडॉरचं जे कनेक्टिव्हिटी आहे ती जर डेव्हलप झाली, बऱ्याच अंशी झालेली आहे, तर त्यांचा जो साऊथ वेस्टर्न भाग आहे, झिंगजियांग प्रॉव्हिन्स सगळा, ह्या भागात जायला जे काय ऑइल किंवा जे काय पाहिजे ते ऑलमोस्ट 50% कॉस्टमध्ये जातं. नाहीतर त्यांना आता ते कम्प्लीट पॅसिफिक ओशनमध्ये घेऊन जायला लागतं. त्यामुळे चायनाने खूप इन्व्हेस्टमेंट केली आहे आणि त्या इन्व्हेस्टमेंटसाठी तो हात ठेवतोय त्याच्यावर. पण शेवटी जर ते असे एस्केलेटरी जायला लागले
तर चायना विल रिअलाइज की आपलंच इन्व्हेस्टमेंट कोलमडेल. त्यामुळे केव्हा तरी त्याला ते हात धरून बोलवतील, बाळा ये आता माझ्याशी पण बोल. पण मला आता असं म्हणजे वाटतंय की सध्या तरी म्हणजे जसं तुम्ही म्हणाल की परिस्थिती बदलत जाते, चीन आणि पाकिस्तान हे एकत्र येतील का भारताविरुद्ध? आहे अशी पॉसिबिलिटी आत्ता या क्षणाला? म्हणजे या क्षणाला नाही येणार. म्हणजे एकत्र म्हणजे कसं आहे की सपोर्ट युनायटेड नेशन्समध्ये काय आला होता मध्ये प्रस्ताव, त्याच्यात चायनाने काही वाक्य बदलायला लावली, कारण व्हिटो पॉवर त्यांच्याकडे आहे. अशा ठिकाणी तो पाकिस्तानच्या बाजूनी राहील. पण जर पाकिस्तानला असं वाटत असेल की मी आता गुलाम टाकणार आहे आणि म्हणून तू अरुणाचलमध्ये राणी टाक, अजिबात करणार नाही तो म्हणेल नाही, हे युद्ध तुझं आहे, तू चालू केलंस, तू सांभाळ, याच्या पलीकडे जाऊ नको. म्हणजे जर पाकिस्तान किंवा आपल्याला असं वाटत असेल की चायना एकत्र आता त्यांनी पण लडाखमध्ये काही चालू केलं तर काय होईल, करणार नाही तो, नक्की करणार नाही आजच्या ओव्हरऑल एन्व्हायरमेंटमध्ये. कारण चायनाचं सुद्धा अमेरिकेशी इकॉनॉमिक वॉरफेअर चालू आहे. त्यामुळे त्याला आज काही अंशी भारताशी चांगले संबंध ठेवायची जरूर आहे, भारताला पण जरूर आहे. त्यामुळे चायना आज लडाखमध्ये सैन्य हल्ला करणार नाही. हां, जर गुलाम आणि राणीपर्यंत वेळ आली तर लडाखमध्ये काही सैन्य हलवू शकेल तो, फक्त दाखवायपुरतं, ॲक्च्युअल हल्ला करणार नाही आजच्या स्थितीला. म्हणजे पण त्याला सैन्य हलवून काय मिळणार? जसं 71 साली जेव्हा लढाई चालू होती तेव्हा युनायटेड स्टेट्सची 7th फ्लीट सगळी भारतातल्या महासागरात आली. त्यांनी फक्त एक इंडिकेशन होतं की आमची पॉवर इथं आली आहे, आता सिग्नलिंग आहे, तेवढंच ते करू शकेल. अजून या आजच्या परिस्थितीत मला नाही वाटत की चायना विल अटॅक, नो वे. नाही, पण ते छुपा सपोर्ट देऊ शकतात पाकिस्तानला. तो सपोर्ट जो आहे ना की तो डिप्लोमॅटिक लेवलवरच राहणार आहे. कारण आपलं युद्ध असं काही युक्रेन आणि रशिया किंवा गाझा आणि ते टेम्पलेट आपल्याला नाही वापरता. तेच आता जिओ पॉलिटिकली बघितलं तर भारताला इथे हिमालय आहे, चायना, बांगलादेश, पाकिस्तान आहे आणि आपण हिंदी महासागरात मेन मध्ये सेंटरला आहोत. मग अशा वेळेला आपलं एक जिओ पॉलिटिकली जो एक इम्पॉर्टंट आहे आपला, तर तो इथे फार महत्त्वाचा नाही आहे का ह्या सगळ्या बाजूच्या देशांकरता? नाही, तुम्ही हे देश आपल्याला कव्हर केलं असं म्हणतो. मी म्हणतो की ह्या सगळ्यांच्या देशाच्या डोक्यावर आपण बसलोय. लुक ॲट इट दिस वे ना, की आपण म्यानमार किंवा म्यानमारने तर डायरेक्टली आपल्याला सपोर्ट केला आहे आता, पण बांगलादेश, श्रीलंका आणि पाकिस्तानने आपल्याला एन्सर्कल नाही केलेलं, आपण त्यांच्या डोक्यावर बसलोय. असं पाहिलं तर चित्र बदलतं लागले. आणि युक्रेन रशियाचं युद्ध जे आहे ते टेम्पलेट आपल्याला लावता येत नाही. आणि इस्रायल हमासचं ते तर अजिबातच लावता येत. कसं? कारण इस्रायल आणि हमास म्हणजे गाझा पट्टी हे दोन्ही मिळून ग्रेटर मुंबईपेक्षा लहान आहे. त्यामुळे एरिया जो इन्व्हॉल्ड आहे, पॉप्युलेशन त्याची मला वाटतं ग्रेटर मुंबईच्या अर्धी असेल. पण तरी इस्रायल हरत नाही. नाही, हरत नाही, पण त्याचं कारण दोन आहेत. एक म्हणजे अमेरिकाने त्यांना शस्त्रास्त्र पुरवण्याचं थांबवलेलं नाही आहे. आणि रशिया आणि युक्रेन युद्धात सुद्धा आतापर्यंत युक्रेनला अमेरिका आणि युरोपियन युनियनकडनं शस्त्र मिळत होती. ती कमी झाल्याबरोबर त्याचं चालू झालं आता की बोलणी करूया, पीस करूया. आणि त्यामुळे ते टेम्पलेट चालत नाही. तितका सपोर्ट चायना किंवा युरोपियन युनियन आणि रशिया आणि अमेरिका हे जे 4-5 ब्लॉक्स आहेत, ते एवढा शस्त्रास्त्र पाकिस्तान लढण्याची शक्यताच नाही आहे. पण मी असं ऐकलं की युद्ध जी होतात ती नेहमी एक मोठा देश आणि छोटा देश, दोन मोठ्या देशांमध्ये कधी होत नाही, कारण छोट्या देशाला सपोर्ट मिळत राहतो. आता पाकिस्तानची जर परिस्थिती बघितली, तिथली राजकीय परिस्थिती, आर्थिक परिस्थिती इतकी खालावलेली आहे, पण तरी पण ते कुरापती काढतायत. तर ते प्रॉक्सी वॉर किंवा नॅरेटिव्ह वॉरफेअर अशात मोडतं का? म्हणजे ते अशा प्रकारचा खेळ खेळतायत का?
जे ते टेररिस्ट आपण म्हणतो दॅट इज क्लासिक प्रॉक्सी वॉर, जे पाकिस्तान आता इतके वर्ष करतं आहे, ज्याच्यामध्ये आपली सैन्य न इन्व्हॉल्व करता आपण प्रॉक्सीज पाठवतो आणि ते लढतात आपल्या बाजूने. त्यामुळे हे प्रॉक्सी वॉर हे इतके वर्ष ते करताच आहेत. पण जे आपण म्हणतो ना छोटा देश आणि मोठा देश, ह्याच्यापेक्षा आय वुड से युद्ध होतात आयडियोलॉजीवर, युद्ध होतात जिओ पॉलिटिकल रियालिटीजवर. आता हमास आणि इस्रायलचं युद्ध हे आयडियोलॉजिकल युद्ध आहे, कारण ते कट्टरपंथी फॉलो करतात आणि अँटी ज्यूज आहेत आणि ज्यूज त्यांना मारत आहेत. रशिया युक्रेनचं युद्ध निराळ आहे. युक्रेन जेव्हा म्हणलं की आम्ही नॅटो जॉईन करू आणि नॅटोनी त्यांना सांगितलं ओके आम्ही तुम्हाला घेऊ, तेव्हा रशियाने आधी नॅटोला सांगितलं की तुम्ही युक्रेनला अजिबात घेऊ नका, नाहीतर मला युक्रेन घ्यायला लागेल. हे म्हणजे त्याचं डायलॉग हे प्रसिद्ध झालेले आहेत. त्यामुळे रशियाचा प्रॉब्लेम असा होता की जर नॅटोचं सैन्य माझ्या दारात येऊन उभं राहिलं तर ते मला चालणार नाही, म्हणून त्यांनी तो कॉरिडॉर थोडा तयार केला आणि तेवढंच ठेवलं आहे त्यांनी. तो युक्रेनची राजधानी काबीज करायचा अजून प्रयत्न नाही करत आहे. तर त्यामुळे असं नाही की मोठी राष्ट्र छोट्या राष्ट्रांचीच लढतात. आणि आता आपलं आणि पाकिस्तानची युद्ध जे आहे त्याला पाकिस्तानकडे बेसच नाही आहे काही. म्हणजे आजच्या दिवशी त्याच्याकडे 3-4 दिवसाचं पेट्रोल आहे, 2-3 दिवसाचं ॲम्युनिशन राहिलं आहे. आणि हे जे 2-3 दिवस किंवा 4-5 दिवस असतं ना, हे कॅल्क्युलेशन असतं, त्याला नॉर्मल रेट आणि इंटेन्स रेट म्हणतात. नॉर्मल रेटने पाहिलं तर मे बी 15 दिवस आहे. इंटेन्स रेट म्हणजे जे आज आता त्यांनी लढाई चालू केली तर रोज 20-20, 25-25 हजार गोळे दागायला लागतील. ते इंटेन्स रेटमध्ये जाईल, मग ते 3-4 दिवसात संपतील. आता कोण त्यांना अशा टाईपचा सपोर्ट करेल की नाही दर दिवशी मी तुला एवढं ॲम्युनिशन देतो? नॉट लाईकली. नाही, पण आपण जे बघतो की जी गन इंडस्ट्री आहे, ड्रग्स इंडस्ट्री आहे, इट हेल्प्स देम ना. वॉर सामान्य जनतेसाठी नसतंच ना. हो, पण जेव्हा आपण ड्रग आणि गन इंडस्ट्री म्हणतो, आता जर आपण अमेरिकेची जी काय इंडस्ट्री आहे, लेट्स से आर्म्स इंडस्ट्री आपण ज्याला म्हणतो, त्यांनी युक्रेनला सप्लाय केलं. पण त्याच्यामध्ये गणित कसं असतं की अमेरिका युक्रेनला म्हणतं की मी तुला $20 बिलियन देणार, त्यातले $18 बिलियन वर्थ माझ्याच कंपनीतनं घ्यायचं आहे तू. तो ते गणित असतं. आता ह्या सिच्युएशनमध्ये पाकिस्तानला $20 बिलियन देणारं कोण आहे? म्हणजे एक मी फिगर घेतली, ते त्या $20 बिलियन काही मिनिंग नाही, काही गणित मला माहिती नाही त्याचं किती लागतील त्यांना, पण कोण देणार आहे त्यांना एवढं? पण मला एक खूप बेसिक प्रश्न पडतो की भारताकडे एवढी स्ट्रेंथ आहे तर हे कशाला सगळं चालू ठेवायचं? हे इरिटंट जे आपल्याकडे आहे, म्हणजे ह्याचा कोणाला फायदा होतो? म्हणजे पहिले मला सांगा की भारताच्या स्ट्रेंथ्स काय आहेत, पण त्याचबरोबर विकनेस काय आहे? असं छोट्या शब्दात सांगणं अवघड आहे, कारण की आपलं स्ट्रेंथ पाहिलं तर आपल्या एन्शंट कल्चरपासून ते स्ट्रेंथ चालू या होतं. केवळ एक युद्ध म्हणा किंवा काश्मीरमध्ये जो आपला इश्यू चालू आहे त्या दृष्टीने बघितलं, आपलं स्ट्रेंथ पाहिलं तर आपल्याकडे डेफिनेटली मिलिटरी स्ट्रेंथ कन्सिडरेबल आहे. म्हणजे मी विमान टू विमान, टँक टू टँक असा विचार करत नाही आहे, पण जे काय कन्सॉलिडेटेड स्ट्रेंथ ज्याला आपण म्हणतो ती आपल्याकडे बरीच आहे. आपलं स्ट्रक्चर खूप साऊंड आहे. जे काय आपलं पॉलिटिकल मिलिटरी स्ट्रक्चर आहे ते खूप साऊंड आहे. मी एक उदाहरण देतो यातलं. जेव्हा उरीनंतर सर्जिकल स्ट्राईक केली, त्यानंतर मी बऱ्याच ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक कशा ॲक्च्युली झाल्या, कारण ते माझ्या युनिटने केल्या म्हणून मला पर्सनली माहिती होतं कशा केल्या, काय केल्या.
तर मी त्याच्यावर बऱ्याच ठिकाणी बोललो आणि त्याच्यामध्ये मी नेहमी म्हणायचो की सगळं छान आहे, पण वरिंग होतं की प्राईम मिनिस्टरनी त्यावेळेला कॅबिनेट कमिटी ऑफ सिक्युरिटीला सुद्धा कॉन्फिडन्समध्ये घेतलं नव्हतं. सर्जिकल स्ट्राईक झाल्यानंतर त्यांनी कॅबिनेट कमिटी ऑफ सिक्युरिटीला सकाळी सकाळी बोलवून सांगितलं की काल रात्री असं झालं. एवढी गुप्तता पाळली जाते. पण मी तेव्हा म्हटलं की हे स्ट्रक्चरचं व्हायलेशन आहे. डिसिजन मेकिंग स्ट्रक्चर जे आपल्या देशातलं आहे ते असं एका माणसाच्या हातात जाऊन चांगलं नाही. सो आणि हे ह्या वेळेला मला ते सुधारलेलं दिसतंय. द स्ट्रक्चर हॅज एन्फोर्स्ड इटसेल्फ ऑन प्राईम मिनिस्टर. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्यांनी CCSला बोलवलेलं आहे, त्यांनी कॅबिनेटला बोलवलेलं आहे आणि हे सगळे डिसिजन दे हॅव बीन रन थ्रू CCS आणि नॉट ओन्ली प्राईम मिनिस्टर्स ओन डिसिजन. त्यामुळे आपले स्ट्रक्चर्स खूप साऊंड आहेत. पाकिस्तानमधला हा वीकनेस आहे, त्यांचे स्ट्रक्चर्स वीक आहेत. आज तिथे जर उद्या त्यांना काय स्ट्राईक करायची वेळ आली तर शेवटी तो मुनीर साहेब जो म्हणेल तेच होणार आहे. त्यांच्याकडे असं स्ट्रक्चरच नाही आहे वेअर 4-5 समजदार माणसं एकत्र बसून विचार करतील की हे करायचं का हे करायचं, काय फायदा काय नुकसान. हे स्ट्रक्चर आपलं स्ट्रेंथ आहे आणि त्यांचं हे मेजर विकनेस आहे. आणि एक मी म्हणलं तसं आजच्या दिवशी जर पाहिलं तर आपले जे रिझर्व्ज आहेत लढाईसाठी ते पाकिस्तानच्या कमीत कमी 6 पट तरी आहेत. आता त्यांच्याकडे जर 4 दिवसाचं पेट्रोल असेल तर आपल्याकडे 20 दिवसाचं पेट्रोल आहे. आपल्याकडे असं नाही की इनडेफिनेट आहे. आपल्याकडे आपण 30 दिवसाचंच पेट्रोल डिझेल ठेवतो. त्याच्याहून जास्ती ठेवणं इज नॉट लॉजिकल. आणि ते ठेवायसाठी रिझर्व्स करायला लागतात, जागा करायला लागतात. सो कुठेतरी ते ॲनालिसिस करून ठरवलं आहे की आपल्या देशामध्ये 30 दिवसाचं पेट्रोलचा साठा जो आहे तो डायरेक्ट आर्म फोर्सेसच्या हाताखाली नसतो बरं का. तो असतो निरनिळ्या इंडियन ऑइल काय आहे जामुक अमुक त्यांच्याकडे सांगितलेलं असतं इतके लिटर इतके किलो लिटर हे हात लावायच्या आधी आम्हाला विचारायचं. तो आपल्याकडे 30 दिवसाचा साठा आहे, त्याकडे 4-5 दिवसाचा साठा आहे. त्यामुळे रिझर्व्सचं जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपला स्ट्रेंथ आहे. त्यामुळे ह्याला फक्त मी एवढंच म्हणू शकतो की सायकोलॉजिकल वीकनेस जर काही असेल तर ती न्यूक्लिअर वॉरची भीती. कारण त्यांना ती भीती वाटत नाही आहे, कारण ते कोपऱ्यातलं वेडं कुत्रं आहे. आपण सगळे अक्कलमंद असल्यामुळे आपल्याला ते जाणवत आहे की उगाच न्यूक्लिअर वॉरपर्यंत हे गेलं तर जे होईल ते इमॅजिन करता येणार नाही. पण मला खात्री आहे की तिथपर्यंत जाणारच नाही आहे. एक स्ट्राईक होणार मात्र नक्की अजून त्यांच्याकडून. पण मला सांगा म्हणजे बिकॉज तुम्ही मिलिटरी ऑपरेशन्समध्ये होतात की अशा वेळेला फक्त आर्मी अटॅक करणार की एअर अटॅक होणार आहे की नेव्हीचं पण ह्याच्यामध्ये काही कॉन्ट्रीब्युशन असेल की ती म्हणजे तिन्ही मिळून अटॅक होऊ शकतो का की इंडिपेंडंट केला तरी पुरेसं आहे? कुठलंही युद्ध जेव्हा आपण म्हणतो ना तेव्हा तिन्ही सर्व्हिसेस ह्या एकत्रच लागतात. आता जर आपण असं म्हटलं की काल रात्रीचा अटॅक फक्त एअरफोर्सनी केला, बरोबर आहे. ॲक्च्युअल मिसाईल फायर एअरफोर्सनी केले असतील. मला माहिती नाही की आर्मीचे पण काही मिसाईल्स वापरले नाही ते अजून माहीत नाही आपल्याला. पण समजा एअरफोर्स धरला. पण जे आपण म्हणतोय की पाकिस्तान काय करणार त्यासाठी आर्मीला तर तयार करायलाच लागेल. नेव्हीनी ऑलरेडी अरब मध्यसागरामध्ये हालचाली सुरू केलेल्याच आहेत. सो जोपर्यंत तिन्ही एकत्र ॲक्शन घेत नाहीत त्यातला काही फोर्स अप्लाय होतो, काही फोर्स इन बिंग म्हणतात की आहे आमच्याकडे. आता आपण जे म्हटलं कराचीवर आम्ही मिसाईल टाकू शकतो. ज्या बोटी आता अरब समुद्रात आहेत त्या तिथनं फायर करू शकतील कराचीवर. म्हणजे सिग्नलिंग तर क्लिअर झालं ना की तुम्ही आता पुढे काय केलं तर इथं आमची तयारी आहे, इथं आमची तयारी आहे. त्यामुळे कुठलं एक सर्व्हिस कॅनॉट विन अ वॉर, दॅट इज क्लिअर. जोपर्यंत तिन्ही सर्व्हिस आणि त्यामुळे जेव्हा हे कालचं काय डिसिजन मेकिंग झालं असेल ते परवा तेरवा जेव्हा केव्हा झालं
तेव्हा तिन्ही सर्व्हिसेसनी हे ऑप्शन दिलेले असणार की आम्हाला वाटतं आम्ही सगळं डिस्कस केलं आहे, बेस्ट ऑप्शन हा आहे ए, हे असं असं करूया, दुसरं ऑप्शन बी असं असं आहे. तिन्हीचे काय परिणाम होतील ते त्यांनी डिस्कस केले असतील आणि कॅबिनेट कमिटी सिक्युरिटीला सांगितलं असेल की आम्ही रेकमेंड ए करतो, तुम्ही डिसाईड करा. सो दॅट इज वेअर द स्ट्रेंथ, विकनेसेस अँड ऑपरेशन जेव्हा प्लॅन होतात ना, दॅट इज वेअर इट कम्स टू. मग ह्या ऑपरेशन सिंदूरमध्ये एक्झॅक्ट त्यांनी काही लोकेशनला स्ट्राईक केलं, तर ते कसं होतं टेक्निकली? म्हणजे हे इकडे इकडे करायचं आहे, मग त्याचं मॅपिंग कसं होतं? ते एखादा सर्जिकल स्ट्राईक कसा होतो? कुठल्याही इंटेलिजन्सचं जेव्हा आपण म्हणतो ना, तेव्हा हे काल पहलगाम झाला म्हणून आज इंटेलिजन्स केलं असं नसतं. आपल्याला पुढे काय करायला लागेल ह्या कंटिंजन्सीज आपण त्याला म्हणतो, त्या तयार असतात आधीपासून. त्या तयार असतात. आणि प्रत्येक सर्व्हिसकडे फोल्डर्स असतात की भावलपूर, मग कुठला रूट, किती डिस्टन्स, काय काय टार्गेटचा एरिया किती, त्याचे GPS कोऑर्डिनेट्स काय आहेत, गॅप्स काय आहेत, इंटेलिजन्स गॅप्स काय आहेत, म्हणजे आपल्याला अजून माहिती पाहिजे. मग त्या परत इंटेलिजन्स एजन्सीकडे जातात की आम्हाला ह्याच्याबद्दल माहिती द्या. त्यांना 1, 2, 3, 4 महिने लागतात, मग येतात, मग ते परत त्यात भरलं जातं. त्यामुळे असं होत नाही की परवा पहलगाम झाला, काल अटॅक झाला. ह्या सगळ्या टार्गेट्सचं ॲनालिसिस आणि काय करता येईल हे आधी झालेलं असतं. आता मी उदाहरण सांगतो. जेव्हा बालाकोटचं झालं स्ट्राईक, तेव्हा एकच स्ट्राईक केला आपण आणि तेव्हा आपण लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस करून, POK क्रॉस करून पाकिस्तानमध्ये करून आलो होतो स्ट्राईक. तुम्ही होतात त्यावेळेला? नाही, एअर स्ट्राईक झाली तेव्हा. आता तेव्हाचं जे टार्गेट का सिलेक्ट केलं, कारण ते पूर्णपणे आयसोलेटेड होतं आणि तेव्हा आपल्याला अजून जास्ती काळजी घ्यायची होती की उगाच सिव्हिलियन एरियात नको. तेव्हाही बहावलपूर, मुरीदके हे डिस्कस नक्की झालेलं असणार, पण कोलॅटरल डॅमेजचे पॉसिबिलिटी जास्ती असल्यामुळे त्यावेळेला कदाचित एकच जर टार्गेट सिलेक्ट करायचं आहे तर मग अशा ठिकाणी करू जिथे कोलॅटरल डॅमेज व्हायची शक्यताच नाही. आज डिसिजन असा घेतलेला असेल त्यांनी की झालं बहावलपूरच्या आसपास कुठे तर होऊ देत कोलॅटरल डॅमेज, पण कम्पेअर्ड टू द वेपन सिस्टम दॅट वर अवेलेबल, आता किती 2019 मध्ये ऑलमोस्ट 6-7 वर्षापूर्वी, आज ज्या वेपन सिस्टम्स अवेलेबल आहेत आणि ज्या डिलिव्हरी प्लॅटफॉर्म्स अवेलेबल आहेत त्या मोर ॲक्युरेट आहेत. त्यामुळे कुठले प्लॅटफॉर्म्स? म्हणजे जे आता रफेल म्हणा किंवा MiG-29 म्हणा, सुखॉईज म्हणा, तर हे जे डिलिव्हरी प्लॅटफॉर्म्स आहेत आणि जे वेपन्स ते डिलिव्हर करू शकतात ते जास्ती ॲक्युरेट आहेत. आता कुठले आपल्याकडे वेपन्स आहेत आता? जे काय आता त्यांनी 3 टाईपचे मिसाईल्स वापरलेत, एक 30 किलोमीटर, एक 250 किलोमीटर रेंजचे, पण त्यांची जी ॲक्युरेसी आहे ती त्याला सर्क्युलर एरर ऑफ प्रॉबेबिलिटी म्हणतात, CEP. ती CEP 10 मीटरसारखी आहे. म्हणजे तुम्ही जिथे त्याला सांगाल इथे पडायचं आहे, त्याचं सर्कल मारलं तर 10 मीटर किंवा 15 मीटरच्या आसपास चुकू शकतो तो, त्याच्याहून जास्ती चुकत नाही तो. प्रिसाईज आहे. हां, तो नॅचरली तो, त्यामुळे डिसिजन मेकिंगमध्ये त्यांनी हे घेतलं. पण असं म्हणणं की काल बहावलपूर सिलेक्ट केलं, नाही. बहावलपूर हॅज बीन ऑन टार्गेट लिस्ट 20 वर्षापासून. कारण आणि म्हणूनच मी जे म्हणतो ना की आज पाकिस्तानला बोलायचं फारसं उरत नाही, कारण अमेरिकन इंटेलिजन्स एजन्सीजला सगळ्यांना माहिती आहे बहावलपूर, मुरीदके, कोटली फोटली हे सगळं त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते अजिबात असं म्हणणार नाहीत की इथं फक्त सिव्हिलियनच होते. ते त्यांना खोलीत बोलून सांगतील, नाही ते बाहेर काय म्हणायचं ते म्हणा, पण आम्हाला माहिती आहे काय होतं तिथं. सो टार्गेट सिलेक्शन इज नॉट रँडम आणि असं सडन, पर्टिक्युलरली अशा टाईपच्या केसमध्ये. असं तसं बघायला गेलं तर सगळ्या भारतीय जनतेला वाटतंय की आता ह्याचा सोक्षमोक्ष लागायला हवा, कारण खूप वर्ष चालू आहे. तर मग इफ वी डिसाईड टू गो टू वॉर, तुम्हाला काय वाटतं कशा घडामोडी
घडतील पुढच्या नेक्स्ट काही म्हणजे आठवड्यांमध्ये, दिवसांमध्ये, इफ वी डिसाईड टू गो टू वॉर? पण आपण हे प्रीसपोज करतोय ह्या हो ना. ह्याच्यामध्ये की इफ वी डिसाईड टू गो टू वॉर, कारण की बिकॉज दॅट इज आयदर द बेस्ट ऑर द वर्स्ट विच कॅन हॅपन. कारण मला तर वाटतच नाही आहे की आपण सुरुवात केली आहे, बरोबर आहे, पण आपलं जे काय गणित सुरुवात करतानाचं होतं ते आपण आधी जसं डिस्कस केलं की आपण आता त्यांना सांगतोय की तुम्हाला युद्ध सुरू करायचं असेल तर करा, आम्ही युद्ध करत नाही आहोत. कारण आपल्याला युद्ध म्हणजे काय याची जाणीव आहे. बरं, आणि काय असतं ना, सामान्य माणूस जे आपल्यासारखे आहेत ना ते म्हणतात करून टाकावं एकदा सोक्ष, बरोबर आहे. पण हा विचार केलाय का आपण की 71ला आपण बांगलादेश निर्माण केला, आता 30, 40, 50 वर्षानंतर ते आपल्या विरुद्ध आहेत. आपण पाकिस्तानचा सोक्षमोक्ष करू म्हणतो म्हणजे काय करणार आपण? तेच मी विचारते. तिथे जाऊन आपण ते काबीज करून बसणार आहोत, जे आजच्या जगात शक्य नाही. का? कारण की कुठल्याही दोन गोष्टी आहेत. समजा आपण म्हटलं की आम्ही फक्त पंजाब आणि POK कॅप्चर करणार आहोत, कारण POK आमचाच आहे. ते होणार नाही आहे, कारण POK तुमचा असला तरी तिथली माणसं सगळी तुमची नाही आहेत. जे आज तुम्हाला काश्मीर खोरं एवढंसं आहे ते पूर्णपणे कंट्रोल करायला 30-40 वर्ष लागली. POK त्याच्या 5 पट मोठा आहे. तिथली जनता तुमच्या बाजूने नाही आहे, पाकिस्तानच्या बाजूने नसतील पण तुमच्या बाजूने नाही आहेत. मग तुम्ही ते कसं कंट्रोल करणार आहात? घेतलं समजा तरी. तर म्हणून हे जे एक असतं ना की आपण एकदा संपून टाकू ना पाकिस्तानला, पण संपून टाकू म्हणजे काय, तिथे माणसं राहणारच ना शेवटी. त्या माणसांवर कोणीतरी राज्य नाही म्हणत गव्हर्नन्ससाठी पाहिजेच आपल्याला, का आपण करणार होते. तो हे कॉम्प्लिकेशनमध्ये मला नाही वाटत आपल्या देशाचं भलं आहे की एकदा सोक्षमोक्ष करून टाका. हां, काय करता येईल आहे की पाकिस्तान आहे त्याचे 4 तुकडे करा. ते करायला तुम्ही मदत करू शकता. म्हणजे काय? म्हणजे बलुचिस्तानला मदत करा, तुम्ही इंडिपेंडंट व्हा. सिंध कराचीला मदत करा, तुम्ही इंडिपेंडंट व्हा. आणि खैबर पख्तूनवाला अफगाणिस्तानच्या थ्रू मदत करा, तुम्ही इंडिपेंडंट व्हा. गिलगिट बाल्टिस्तानला होणं, तुम्ही इंडिपेंडंट व्हा. हे तुम्ही करू शकता. म्हणजे मग त्यांनाच डिवाइड करायचं. त्यांनाच डिवाइड. त्यांनी आपला काय फायदा होणार? पाकिस्तान तर स्ट्रेंथच राहणार नाही ना काही. आज त्यांचं स्ट्रेंथ जी आहे ती पंजाबी मुस्लिम जो तिथला आहे तो ह्या सगळ्या लोकांवर राज्य करतो. आणि त्यामुळे आता हळूहळू सगळे सेंट्रिफ्युगल फोर्सेस चालू झालेले आहेत. सिंधमध्ये MQMच्या वेळेला सिरियस झालं, मग ती काय PDP पार्टी आली आणि पाकिस्तान पीपल्स पार्टी भुत्तोची, आणि मग ते पंजाबी मुसलमानांनी त्यांना म्हटलं की तू एक फॅमिली आम्ही बरोबर ठेवू तुमची. पण बलुचिस्तान अजून त्यांच्याबरोबर नाही आहे, खैबर पख्तूनवा नाही आहे. इंटरेस्टिंगली खैबर पख्तूनवामध्ये एका मुल्लांनी काल स्टेटमेंट दिलं आहे मॉस्कमध्ये, आणि ते व्हायरल आहे की जर लढाई झाली तर आम्ही तुमच्याबरोबर नाही आहोत. सो इन्स्टेड ऑफ वी अटॅकिंग देम, त्यांना इंटरनली डिव्हाइड करा तुम्ही. आणि ज्या फॉल्ट लाईन्स आहेत ऑलरेडी, म्हणजे आपण त्या क्रिएट नाही केलेल्या, त्या आहेत इन इफेक्ट. जे ते आपल्या सोसायटीमध्ये इतके वर्ष करायचा प्रयत्न करत आहे की जी आपल्या सोसायटीमध्ये एक हिंदू मुस्लिम फॉल्ट लाईन आहे ती डेव्हलप करायचा ते प्रयत्न करतात निरनिळ्या प्रकारे. आणि काश्मीर टेररिझम वॉज बेस्ड ऑन दॅट की मुसलमान खतऱ्यामध्ये आहेत काश्मीरमधले, म्हणून आम्ही लढतोय, जिहाद करतोय आम्ही. तो त्यांच्याकडे आहेत या फॉल्ट लाईन्स, त्या डेव्हलप करा ना. तुम्ही आपलं सैन्य पाठवून लाहोर कॅप्चर करण्यापेक्षा तुम्ही ते 5 कोटी बलुचिस्तानला द्या, ते हत्यार घेतील विकत, कुठनं घ्यायचे असतील तिथनं. सो माय थिंग इज की आपण युद्ध करण्यामध्ये
चाणक्य असता तो म्हटला असता हे असलं काही करू नका, तिथे आहे ते मरणार आहेत ऑलरेडी, फक्त जरा त्यांना लवकर मरू द्या ना, मदत करा त्यांना. पण आपण युद्ध करून सोक्षमोक्ष करणं हा जो एक कॉन्सेप्ट आहे ना आपल्या नॉर्मल माणसांमध्ये, हा कॉन्सेप्ट इज नॉट बेस्ड ऑन लॉजिक. सोक्षमोक्ष होणार नाही ना, आपण काय सगळे मारून थोडेच टाकणार तिथले. तिथला शेवटी जो माणूस आहे, तिथला जो कॉमन मॅन आहे, तो कुठे जाणार? तो राहणारच ना. आणि त्याला ह्याच्याशी काही देणं घेणं नाही. असलं जरी, जर त्याला ह्याच्याशी अँटी इंडिया असेल तर तो आपल्या डोक्याला त्रास होईल. जर अँटी इंडिया नसेल तर आधीच आपल्या पॉवर्टी रेषेच्या खाली जे लोक आहेत त्यांना वर आणता आणता आपले 50 वर्ष गेली, त्या अजून लोकांना पॉवर्टी रेषेतनं बाहेर काढता काढता अजून कित्येक वर्ष जातील. म्हणजे हा सगळा विचार केला तर सोक्षमोक्ष होणार नाही आहे. एक सर्जरी करून होणार नाही, हे कॉस्मेटिक करून होईल. आवडलं. हे खूप डिप्लोमॅटिक झालं ना, त्यांचेच 4 भाग करायचे आणि तिथेच तो शत्रू विकन होऊन जाईल. हां, तिथेच आपल्याला काहीच करायला लागणार आपल्याला नाही. काही म्हणजे आपल्याला त्यांना मदत करायला मदत लागेल. करायला लागेल. पण आपण अटॅक करण्यात काही तुम्ही जसं म्हणलात की जर ॲडवायझर असेल तर मी तर हेच सांगेन की ह्या इश्यूचा प्रोग्रेशन मी ऑलरेडी डिस्क्राईब केलं की ते फार तर फार जॅक टाकतील, त्याच्या पुढे काही कोणी करणार नाही. पण आता मला एक सांगा की म्हणजे तुम्ही म्हणताय फार युद्ध काय फारसं मोठं होईल असं नाही, पण त्या युद्धासाठी जी मानसिकता लागते, म्हणजे तुम्ही एक पुस्तक लिहिलं आहे सायकोलॉजिकल ॲस्पेक्ट ऑफ मिलिटरी ऑपरेशन्स, तर ती आपल्याकडे किंवा पाकिस्तानकडे आहे का, हा एक प्रश्न आहे. किंवा आपण सामान्य माणसांनी, कारण नुसतं जेव्हा आलं की मॉकड्रिल करा, सायरन वाजतील, सगळे घाबरून गेले, लोक म्हणाले 6-6 महिन्याची धान्य तुम्ही गोळा करून ठेवा. तर ही जी मानसिकता आहे ती कशी असायला हवी, कशी आम्ही ती तयारी करावी? युद्ध जेव्हा होतं ना तेव्हा असं शॉर्ट नोटीसवर युद्ध चालू होत नाही. आणि ते जेव्हा होतं तेव्हा नेहमी हे एस्केलेटरी लॅडरचाच विचार करून तयारी करतात. तर आपला देश एवढा प्रचंड आहे की युद्ध जरी झालं पाकिस्तानशी तरी एक इकॉनॉमिक इफेक्ट सोडता लेट्स से साऊथ ऑफ विंध्याज ह्या एरियामध्ये पाकिस्तानचं काही इम्पॅक्ट दिसणार नाही. इकॉनॉमिक फरक तर पडणारच सगळ्यांवर. जी काय मानसिकता जी नेशनची पाहिजे दॅट इज लार्जली इन बॉर्डर एरियाज अँड जे मेन सिटीज आहेत आपल्या किंवा इकॉनॉमिक हब्स आहेत तिथे. पण तिथे सुद्धा आज लेट्स टेक मुंबई. मुंबई इज अन इकॉनॉमिक हब फॉर द कंट्री, येस. पण मुंबई इज नॉट अ प्रोडक्शन हब ऑफ द कंट्री. म्हणजे मुंबई इकॉनॉमिक हब आहे पण प्रोडक्शन इज समवेअर एल्स. IT इंडस्ट्री इज समवेअर एल्स, ऑटो इंडस्ट्री इज समवेअर एल्स, स्प्रेड आउट ओव्हर 10 ठिकाणी पसरली आहे. त्यामुळे इकॉनॉमिक इम्पॅक्ट होईल, सायकोलॉजिकल इम्पॅक्ट जास्ती होईल. जेव्हा अशा ठिकाणी काही मिसाईल स्ट्राईक होईल तेव्हा सायकोलॉजिकल इम्पॅक्ट होईल आणि त्यांनी गव्हर्नमेंटवर प्रेशर वाढायला लागेल की म्हणतील ते 25 गेले तेव्हा हे केलं, आता इथे 50 मेले स्ट्राईकमध्ये, आता काय करणार तुम्ही. सो हे प्रेशर वाढायला लागेल आणि पब्लिक आणि गव्हर्नमेंट दोघांनाही हे ॲक्सेप्ट करायला लागेल की आपण जर म्हटलं त्यांचा बदला घ्या तर बदला घेतलेला आहे, तर आता त्याचे काही रिपरकशन तर होणार, तर ते तयारी पाहिजे. मग आता एक शेवटचा प्रश्न की जर काश्मीरमध्ये आपल्याला दीर्घकालीन शांतता हवी आणि आपल्या जी बॉर्डर आहे ती आपल्याला जर सुरक्षित ठेवायची असेल आणि हे सगळं करताना भारताला पण एक दाखवून द्यायचं आहे की आम्ही पण एक स्ट्रॉंग आहोत आणि आम्ही विल नॉट स्टँड ऑल दिस, तर काय करायला पाहिजे? काश्मीरमध्ये दीर्घकाल जे आपण म्हणता ना ते तिथल्या जनतेला समजणं जास्ती जरुरी आहे. मिडिव्हियल इयर्सपासून काश्मीरी जनता भरडतच गेलेली आहे.
त्यांच्या DNA मध्ये त्यामुळे एक प्रकारचं अँटी अथॉरिटी एक DNA आहे त्यांचा तो. आणि एक ते 370 होतं तोवर एक आर्टिफिशियल मध्ये वॉल होती. 370 नंतर मी जे बघितलंय, बऱ्याच वेळा गेलोय मी, की डेव्हलपमेंट एज्युकेशन ह्याच्यामध्ये सुधार होत खूप फरक पडला. त्यामुळे काश्मीरी जनतेला समजणं जरुरी आहे जर आपल्याला तिथे शांती पाहिजे असेल तर. आणि ॲज फार ॲज बाहेरचा इंटरफिअरन्स आहे हा फक्त पाकिस्तानचा आहे, बाकी कुठलेच देश या भानगडीत नाही आहेत. आणि आता अफगाणिस्तानशी आपले संबंध ओके, तालिबान पहिल्या वेळेला आपले संबंध चांगले नव्हते, पण हेच मी म्हणतो ना, रिअल पॉलिटिक ह्याच्यातच म्हणतात. पहिल्या तालिबानच्या वेळेला आपले एअरक्राफ्ट पळवून नेलं, त्यांनी तिकडे नेलं आणि आपल्याला जाऊन तिथे काश्मीरी मिलिटंट्सना सोडायला लागलं. आज तेच तालिबान ह्यांच्या पाकिस्तानच्या विरुद्ध आपल्या बाजूने बोलत आहेत. ह्याला रिअल पॉलिटिक म्हणतात. दीर्घकालसाठी काश्मीरी जनतेला समजून की कायम आपलं, आता उदाहरण देतो परत, की आता कोणीतरी व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीत सगळं येत असतं की तो घोडेवालाच मला वाटलं की तोच असेल, तो मला म्हणत होता तू हिंदू का, तू फलाणी का, डिमकाण का. असं नाही चालत सगळीकडे. कारण आपण जर त्यांच्याकडे संशयाने नजरेनेच बघत राहिलो तर त्यांना आपण कधीच आपलं करू शकणार नाही. आणि ओके, त्यांच्यामध्ये आहेत काही वाईट लोक, ते आहेतच. आपल्याकडे दाऊद होतो तेव्हा आपण म्हणतो ठीक आहे, आपल्याकडे फलाणा होतो तर म्हणतात ठीक आहे. तसंच त्यांच्याकडे ह्या गुंडाच आहे ना, शेवटी तो गुंडच आहे ना. सो आय थिंक इफ दॅट अप्रोच, आणि गव्हर्नमेंट इज टेकिंग दॅट अप्रोच. म्हणजे आय मस्ट, ह्या गव्हर्नमेंटचं मी खूप पॉलिटिकल नाही आहे, पण त्यांना मी नक्कीच कॉम्प्लिमेंट देईन की त्यांनी ओव्हर द हिल जाऊन काही त्यांच्यासाठी करायचा प्रयत्न नाही केलेला. ते बाकी देशात जे डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स आहेत तसेच त्यांना दिलेत आणि एक्झिक्यूट करतायत, विच इज व्हॉट इज इम्पॉर्टंट. तर त्यामुळे मला वाटतं की लिटल अमाऊंट ऑफ अंडरस्टँडिंग ऑफ काश्मीरी पीपल जर झालं तर ते होईल रिझॉल्व. खूप छान. आज तुम्ही आम्हाला काश्मीर आणि पाकिस्तान आणि भारतातले संबंध किंवा जिओ पॉलिटिक्स याच्याबद्दल खूप छान इन्साईट्स आज मिळाले. आणि तुम्ही स्वतः तिथे काश्मीरमध्ये इतकी वर्ष राहिल्यामुळे तुम्हाला त्यांची मानसिकता, युद्ध होऊ शकतं का आणि युद्धाचं काही तसं विशेष त्याच्यातनं आपल्याला काही मिळणार नाही आहे, ही माहिती जरा वेगळी वाटली. तुम्ही इकडे आलात आणि सर्व काही सांगितलं काश्मीरबद्दल, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. थँक्यू. तर प्रेक्षक हो, आज संजय सरांनी अतिशय सुंदर अशी माहिती दिली. आणि काश्मीर प्रश्न हा आज नसून किती वर्षापासून ते एक भिजत पडलेलं घोंगडं आहे, हे त्यांनी अतिशय सुंदर समजावून सांगितलं. तिथल्या लोकांची मानसिकता काय आहे, आज युद्ध खरंच व्हायला हवं का, इथपर्यंत त्यांनी आपल्याला समजावून सांगितलं. तर तुमचे या विषयावर काही प्रश्न असतील की ऑपरेशन सिंदूर म्हणा किंवा आधीचे, तर ते तुम्ही आम्हाला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर याबद्दल तुमचे काही विचार असतील, ते तुम्हाला मांडायचे असतील तर ते सुद्धा लिहा. आणि तुमच्या जर काही प्रतिक्रिया असतील तर त्यासुद्धा आम्हाला जरूर कळवा. आजचा एपिसोड तुम्हाला आवडला असेलच. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या वेळी असाच एखादा महत्त्वाचा विषय घेऊन सर्व काहीमध्ये.